भक्ती सदाचार क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आपण आजच्या अत्यंत पवित्र दिनी सेशन सुरू करत आहोत. आज निर्जला एकादशी आहे, तर त्यानिमित्तानं आपलं शास्त्रांचं अध्ययन होत आहे. सुरुवातीला आपण श्री गुरूंच्या चरणी प्रार्थना करूया, मंगलाचरण करूया आणि आजच्या अभ्यासाला सुरुवात करूया. नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले क्षमस्व. माईक म्यूट झाला. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च. श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे. चैतन्य महाप्रभु की जय हो. श्री श्री राधा गोविंद की जय हो. श्रील प्रभुपाद की जय हो. गुरु महाराज की जय हो. एकादशी मैया की जय हो. आपल्या सर्वांचं भक्ती सदाचारच्या आजच्या या क्लासमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आपण भक्ती सदाचारचं पहिलं मॉड्यूल जे आहे तर ते अभ्यासतो आहोत, की ज्याचं नाव आहे वैष्णव सदाचार. तर या वैष्णव सदाचार या मॉड्यूल मधला आपण आज 6वा टॉपिक म्हणजे 6वा सेशन, की जो अंतिम सेशन आहे, अभ्यासणार आहोत. खूप सुंदर सेशन आहे ना. तर आपण अभ्यासाला सुरुवात करूया. तर आता सर्वात प्रथम आपण जे वैष्णव सदाचार म्हणजे काय हे अभ्यासलं होतं अगदी सगळ्यात पहिल्या सेशन मध्ये. सदा म्हणजे सदैव आचरण असं जे आपण करतो एक वैष्णव म्हणून. अगदी सोपी त्याची व्याख्या. अनेक व्याख्या आहेत, त्यापैकी ही एक व्याख्या. सदैव सदा सदैव आचरण कसं
वैष्णव संस्कृती जी आहे, आपलं वैष्णव कल्चर म्हटलं जातं, किंवा वैष्णव एटिकेट्स म्हटलं जातं इंग्लिशमध्ये. म्हणजेच काय, तर वैष्णव जे आहे संस्कृतीनुसार जे काही आचरण आहे, तर ते आपण जेव्हा करतो, तर ते जे आचरण आहे तर त्याला म्हटलंय वैष्णव सदाचार. म्हणजे सदा करावयाचं आचरण, म्हणजे सदैव, म्हणजे फक्त मंदिरात गेल्यावरच नाही, किंवा भक्त आले तर त्यांच्या समोरच ते करण्यापुरतं नाहीये. सुरुवातीला आपल्याला ट्रेनिंग दिलं, मग आपण नवीन असतो, नवसाधक असतो, मग दीक्षा झाली, झालं, संपलं, मग आपण कसंही वागलो, असं नाही. तर वैष्णव सदाचार म्हणजे काय, की सदैव सदा आपलं आचरण असंच असलं पाहिजे. म्हणजे कुठेही असो, आपण भक्तांसमोर समोर असो, मंदिरामध्ये असो, एक वैष्णव जो आहे तो नेहमी सदाचाराचं पालन करतो. मग आता ह्याच सदाचारातलं 6वं पुष्प आहे. म्हणजे काय, की आता आपण खूप महत्वाच्या मुद्द्यावरती जाणार आहोत, की वैष्णव म्हणून आपलं आचरण कसं पाहिजे, भक्तांसोबत व्यवहार कसा पाहिजे. हम्म आणि त्याचबरोबर इतर भक्त जेव्हा खूप असतील, मग तिथं आपल्यापेक्षा श्रेष्ठ भक्त असतील, आपल्यापेक्षा कनिष्ठ भक्त असतील, आपल्या वयाचे भक्त असतील, किंवा आपल्यासारखे भक्त असतील जे नवसाधक आहेत, मग तिथे कसं आचरण. आणि वैष्णव अपराध म्हणजे काय, मग हे अपराध कसे होतात, किंवा आचरणाविषयी महत्वाच्या जे काही सखोल मुद्दे आहेत, तर ते आपण आज अभ्यासणार आहोत. आणि थोडेसे वैष्णव वेशभूषेचे काही मुद्दे आपण जे खूप म्हणजे शास्त्रातले जे संदर्भ आहेत ते जे आहेत ते आपण घेतलेत, तर त्यातले काही मुद्दे मला मिळालेले आहेत, तर ते जास्तीचे म्हणून आहेत. तर हा सेशन झाला की ते आपण अभ्यासणार आहोत. तर आपण सुरुवात करूया आता. हा दादाजी, फर्स्ट स्लाइड वर येईल. हरे कृष्णा. माताजी. त्याच्या पुढे हा, ते सगळ्यांनी लक्षात ठेवूया. आपला जो वैष्णव सदाचार इथे आपण जो अभ्यासक्रम शिकतो आहोत, ते श्रील प्रभुपादांचं ग्रंथातील लेखन वेगवेगळ्या, भागवत, भगवद्गीता, तसेच सगळे ग्रंथ यातलं लेखन, त्याचबरोबर त्यांचा जो पत्रव्यवहार झाला भक्तांना, त्यांची जी व्याख्यानं झाली विविध ठिकाणी, त्यांची जी पाक्षिक किंवा मासिक मधून लेख होते वेगवेगळे, म्हणजे जसं बॅक टू गॉड किंवा अशी जी होती, म्हणजे पाक्षिक किंवा म्हणजे वेगवेगळी मासिकं पण होती. मग ह्या सगळ्या, त्याचबरोबर भक्तांसोबत म्हणजे त्यांचं जे आचरण होतं, ज्या ज्या भक्तांना त्यांचा संघ लाभला, तर अशा भक्तांची निरीक्षण ह्या सगळ्यातून त्यांची जी शिकवण मिळाली, त्याच्यावर आधारित हा आपला वैष्णव सदाचार हा इस्कॉनचा अभ्यासक्रम आहे. सगळ्यांनी लक्षात ठेवूया. मग आता काय आपल्या 6व्या पाठाचं नाव काय आहे, तर वैष्णव जे आहेत तर त्यांचा संघ जो आहे, भक्तांचा संघ आपण करतो. तर त्या भक्तांच्या संघामध्ये आपण कसं असलं पाहिजे, वैष्णव संघामध्ये, वैष्णव असोसिएशन म्हणजे सामान्य वैष्णव संघ जो आहे, तर तिथं आपलं आचरण कसं असलं पाहिजे थोडक्यात, तर ते आपण आता शिकणार आहोत. तर पुढे जाऊ आपण. हा, तरी पुढची स्लाइड. आता इथे हा श्लोक आहे. तर हा जो श्लोक आहे खूप सुंदर, म्हणजे श्लोक आहे म्हणजे हे पद आहे ऍक्च्युली. श्रील भक्ती विनोद ठाकूर जे आहेत, तर त्यांचं अनेक रचना आहेत, तर त्यापैकी हे खूप सुंदर असं पद, म्हणजे पद आहे, किंवा ती रचना आहे असं आपण म्हणू. भक्तिविनोद ठाकूर जे आहेत, तर त्यांच्याविषयी सगळ्यांना माहितीच असेल, पण मी थोडस 2 वाक्यात सांगेन की भक्तिविनोद ठाकूर यांचा काळ म्हणजे 6 गोस्वामी नंतर जे आहेत, भक्तिविनोद ठाकूर यांचा साधारण काळ आहे. त्यांना 7वे गोस्वामी असं म्हटलं जातं. तर इतकं जरी आपण लक्षात ठेवलं, आणि त्यांच्या खूप सुंदर अशा रचना आहेत, आणि त्यांचे जे सुपुत्र आहेत ते आपले जे श्रील प्रभुपाद आहेत, तर त्यांचे जे गुरु आहेत श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती, तर हे त्यांचे गुरु आणि त्यांचे पिताही आहेत. म्हणजे भक्तिविनोद ठाकूर जे आहेत, तर ते जे आहेत, तर ते त्यांचे ऍक्च्युली भक्ती सिद्धांत सरस्वती यांचे गुरु वेगळे होते, पण एक शिक्षा गुरु म्हणजे पिता आहे, आणि त्याचबरोबर माता पिता हे सुद्धा प्रथम गुरु मानले जातात, ह्या अर्थाने गुरु असे भक्तिविनोद ठाकूर आहेत. आणि
त्यांचे सुपुत्र म्हणजे आपल्या श्रील प्रभुपादांचे गुरु श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती, असं लक्षात ठेवा. मग शुद्ध भक्त चरण नावाची त्यांची रचना आहे भक्ती विनोद ठाकूर यांची. तर त्यातलं त्यांचं खूप सुंदर असं पद आहे. शुद्ध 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 भक्त चरण रेणू भजन अनुकूल, भक्त सेवा परम सिद्धी प्रेम लतिकार मूल, असं खूप सुंदर भजन आहे त्यांचं शुद्ध भक्त चरण म्हणून. तर त्यातला हा पहिला स्टांजा आहे, पहिलं कडवं आहे. तर ह्याचा अर्थ काय होतो, तर शुद्ध भक्त जे आहेत तर त्यांची चरण रज जी आहे तर ती भजनाच्या अनुकूल आहे. म्हणजे काय की शुद्ध भक्तांच्या चरणांची धूल म्हणजे चरण धुली किंवा चरण रज जेव्हा जेव्हा आपण ग्रहण करतो तेव्हा आपण म्हणजे जी आपली भक्तिमय प्रेममय सेवा म्हणजे जे काही सगळी करतो, आपण जप करतो, हे सगळं करतो, त्या सगळ्याला काय म्हणतात, भजन म्हणतात. तर ह्या भजनासाठी आपण अनुकूल होतो. म्हणजे आपल्याला म्हणजे जी आहे तर ती चांगली सुरुवात करता येते, किंवा जिथपर्यंत आपण भक्ती करतोय किंवा ज्या स्तरावर आहोत तिथे आपल्याला ह्या शुद्ध भक्तांच्या चरणांच्या धुळीमुळं म्हणजे जे काही आहे तर ते आपल्यावर कृपाच होत असते, आणि त्यामुळं आपण भक्तीमध्ये पुढे जात असतो. मग असे जे शुद्ध भक्त आहेत तर त्यांची आपण सेवा केली म्हणजे असे ते शुद्ध भक्त म्हणजे वैष्णवच आहेत ते, शुद्ध वैष्णव आपण म्हणू, ते वैष्णव हा शुद्धच असतो. तर सेवा म्हणजे काय, तर प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांची ती सेवा आहे. अशा भक्तांची सेवा म्हणजे की ज्यामुळं काय होतं, ज्यामुळं प्रत्यक्ष म्हणजे भगवान श्रीकृष्ण जे आहेत म्हणजे त्यांचीही सेवा घडते एक प्रकारे आपल्या हातून, आणि आपली जी भक्तिलता आहे तर तिची जी मुळं आहेत ती अशा सेवेमुळं एकदम घट्ट बनतात, मजबूत बनतात. म्हणजे काय की भक्ती सेवेमध्ये आपण स्थिर व्हायला लागतो, आपल्या भक्ती सेवेमध्ये सातत्य येते, आपल्या भक्ती सेवा जी आहे तर ती एक तपस्या बनते. म्हणजे भगवान जे आहेत त्यांना आपल्या आपले जे भक्त आहेत त्यांची आपण त्यांचा दास म्हणून सेवा केलेली आवडते. म्हणजे आपण राजा प्रतापरुद्रांचं मागच्या वेळी उदाहरण पाहिलं होतं की नाही, की राजा प्रतापरुद्र जे आहेत तर त्यांना चैतन्य होतं ना की तुम्ही कोण आहात, मग त्यांनी काय सांगितलं, मी तुमच्या दासांचा दास आहे. तर अशा पद्धतीनं जेव्हा आपण सेवा करतो तर त्यावेळेला त्याच्यावर भगवत कृपा होते. म्हणजे किती सुंदर मतितार्थ आहे पहा. आणि आज अनायसे एकादशी आहे तर त्याच्यातलं दुसरं कडवं आहे त्यांच्या रचनेतलं, माधव तिथी भक्ती जननी यतने पालन करी कृष्ण वसती वसती बली परम आदरे बली. तर आज एकादशीचं पवित्र दिवस आहे, त्याला माधव तिथी म्हटलं. तर ती कशी आहे, भक्ती देणारी आहे, आणि म्हणून प्रयत्नपूर्वक तिचं पालन आपण म्हणजे आपण करायला हवं. आणि जो अशा पद्धतीने प्रयत्नपूर्वक पालन करतो तर त्याला काय मिळतं, कृष्ण वसती वसती बली परम आदरे बरी. म्हणजे काय की अशा व्यक्तीला श्रीकृष्णांचं धाम आहे तर तिथे तिथे जे आहे तर त्यांना आपलं निवासस्थान ते आपलं निवडून टाकतात, म्हणजे आदरपूर्वक त्यांना तिथे निवासस्थान आपलं निवडण्याची मुभा मिळते. म्हणजेच काय, भगवत धामाला जायला मिळतं. किती सुंदर अर्थ आहे पहा. तर आपण एकादशी जी आहे तर तिचं पण महत्व जाणून घेतलं. अशा पद्धतीनं आज आपल्यावर श्रीकृष्णांची एक प्रकारे कृपाच आहे की असं सुंदर सुरुवात आपली झाली आपल्या अभ्यासाची, की श्रील भक्तिविनोद ठाकूर यांचं जी रचना आहे तर त्याच्यातून पण आपण शिकलो, आणि त्याचबरोबर आपण जी एकादशी मैया आहे तर तिच्या चरणी पण आपण जे आहे तर ती प्रार्थना केली अशा माध्यमातून. तर आता आपण अजून श्रील प्रभुपाद आपल्याला काय सांगतात तर ते आपण थोडस अजून पुढच्या स्लाइड मध्ये जाऊन शिकूया. तर ह्या सगळ्याचा मतितार्थ काय आहे की आपल्याला अशा भक्तांच्या चरणांशी लीन होऊन सेवा करणं आवश्यक आहे. जे शुद्ध भक्त आहेत तर ती काय आहे, परमसिद्धी आहे आपल्याला मिळालेली एक प्रकारे, भगवानाची ती कृपाच आहे. परमसिद्धी म्हणजे काय, भगवान परमश्रेष्ठ कोण आहेत, भगवान. त्यांच्यापर्यंत पोहोचण्याची ती काय आहे, एक प्रकारे
म्हणजे ती जी आहे आपल्याला एक म्हणजे मिळालेली ती एक प्रकारची संधीच आहे आणि म्हणून त्याला काय म्हटले परमसिद्धी. म्हणजे ह्याच्यापेक्षा म्हणजे ज्या अनेक सिद्धी आहेत लोकांना प्राप्त होतात वेगवेगळ्या प्रकारच्या साधनेमुळं, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे जे आहे ते भगवान यांची भक्ती करण्याचे प्रयत्न केले जातात. मग अष्टांग योग जी साधना किंवा ध्यान योग त्याद्वारे वेगवेगळ्या सिद्धी प्राप्त होतात, अनिमा लघिमा अशा प्रकारे. मग अशा कैक सिद्धी असतील, पण त्यातली परम सिद्धी काय आहे? अशा भगवान यांच्या शुद्ध भक्तांची जी चरण रज आहे तर ती आपल्या जे आहे आपल्यासारख्या भक्तांसाठी जे पतित आहेत किंवा जे आपण म्हणून नवसाधक आहेत तर आपल्यासाठी अनुकूल असते. म्हणजे आपलं ते भजन जे आहे ते तर त्यामुळे चांगलं होतं. म्हणजेच काय, तर आपण भक्तिमय सेवेमध्ये जे आहे तर ते प्रगती करत राहतो. आता पुढे जाऊ आपण. हा त्याची पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण कुमुद माताजी. हरे कृष्णा कुमुद माताजी, माझा आवाज येतोय? हरे कृष्णा. पुढची स्लाइड घेऊया माताजी, मला स्लाइड पुढे गेलेली दिसत नाहीये. हरे कृष्णा. हा. हा. तर आता जे वैष्णव सदाचार आहेत, तर तिथे वेगवेगळ्या प्रकारे कशा पद्धतीने सदाचाराचं पालन केलं जातं तर हे आपण अभ्यासणार आहोत. आजच्या सेशन मध्ये खूप महत्वाच्या गोष्टी सगळेजण शिकणार आहात. नोट्स बनवत असाल तर व्यवस्थित म्हणजे खूप प्रयत्नपूर्वक बनवायचा प्रयत्न करूया, कारण खूप छान आणि खूप सुंदर पद्धतीने श्रील प्रभुपादांनी मांडलेले हे मुद्दे आहेत आणि हे आपल्याला शिकायला मिळणार आहे. तर सर्वात प्रथम काय आहे वैष्णव सदाचार जे आहे तर त्यामध्ये श्रील जे भक्तिविनोद ठाकूर जे आहेत तर त्यांनी जे आपण आता अभ्यासलं की शुद्ध भक्तांचं महत्व काय आहे ते सांगितलं, ते आपण अभ्यासलं. मग आता त्याच्या पुढे जाऊ. चैतन्य चरितामृत मध्ये काय सांगितलंय तर आता राजमर्यादा, त्यानंतर काय सांगितलंय विद्या मर्यादा, त्यानंतर सद्गुण मर्यादा, त्यानंतर काय सांगितलंय की वारी मर्यादा, त्यानंतर त्याच्या पुढे जाऊन काय सांगितलंय की आचर्म मर्यादा, आणि त्याचबरोबर काय सांगितलंय भक्ती मर्यादा. तर याचा रेफरन्स आता पुढच्या स्लाइड मध्ये आपल्याला येणार आहे. तर आपण म्हणजे पुढे हे पुन्हा सखोल आपण अभ्यासणार आहोत, त्यावेळी एक एक शब्द आणि त्याचा अर्थ आपल्याला समजेल. पण सुरुवातीला आपल्याला थोडस उलगड होण्यासाठी आपण भाग समजून घेऊया की राजमर्यादा म्हणजे काय. तर प्रशासकीय सेवा किंवा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह जे स्किल्स असतात तर तिथं आपल्यामध्ये कशा मर्यादा असल्या पाहिजेत. मर्यादा कशासाठी हव्यात. मर्यादा ही वैष्णवाचं म्हणजे मर्यादा असणं हे वैष्णव लक्षण आहे. त्याच्या आचरणावर मर्यादा असणं हे एका वैष्णवाचं आभूषण आहे किंवा दागिना आहे. आणि म्हणून त्याच्या मर्यादा हे शब्द कशासाठी वापरलाय तर मर्यादा असणं म्हणजेच काय संयमित आचरण, आणि म्हणून त्याला म्हटलंय राज मर्यादा किंवा मर्यादा आचरण. अशा पद्धतीचं जे असतं तर तो म्हणजे काय असतो एका वैष्णवाचा दागिना असतो. म्हणजे वैष्णवांसाठी चैतन्य महाप्रभूंनी काय सांगून ठेवलंय की वैष्णवांसाठी त्याचं आचरण हा सर्वश्रेष्ठ दागिना आहे. त्याची कंठी त्याचे तिलक हे जसे पाहून हा वैष्णव आहे हे ओळख पटली पाहिजे, तसं त्याचं आचरण हा सर्वश्रेष्ठ दागिना आहे. म्हणजे चैतन्य चरितामृतामध्ये काय म्हणतात चैतन्य महाप्रभू की मर्यादा पालन हे साधुर भूषण. हा सनातन जे आहेत गोस्वामींसाठी त्यांनी श्लोक जो आहे तो श्लोकाच्या माध्यमातून उपदेश केला होता. की काय म्हणाले ते की तथापि भक्त स्वभाव मर्यादा रक्षण मर्यादा पालन हे साधुर भूषण. म्हणजे त्या श्लोकातल्या दोन ओळी आपल्याला लक्षात याव्यात म्हणून मी सांगितले. तर मर्यादा पालन म्हणजे काय, म्हणजे आपलं सदाचाराचं आचरण म्हणजे संयमित आचरण.
म्हणून त्याला म्हटले मर्यादा पालन. म्हणजे आपलं जे आचरण आहे तर ते इतकं व्यवस्थित पाहिजे की जितकं जे आवश्यक आहे ते, म्हणजेच काय, एक प्रकारे आपण मर्यादा घालतो स्वतःच्या जे विकार आहेत त्यांच्यावर. आणि अशा पद्धतीचे जे मर्यादा आचरण आहे तर त्याला म्हणायचं वैष्णव जे आहे तर त्याचं ते खरं म्हणजे आभूषण आहे. म्हणजे मर्यादा जर एखाद्यानं ओलांडली तर त्याचा उपहास होतो. म्हणजे मर्यादा लंघने लोक करे उपहास, इहलोक परलोक दुई है नाश, असं चैतन्य चरितामृतामध्ये जे चैतन्य महाप्रभू आहेत तर त्यांच्या विषयी म्हणजे त्यांनी हा उद्गारलेला श्लोक आहे. कृष्णराज कविराज यांनी तो आपल्याला सांगितलाय. जर कुणी वैष्णव आचरणाचं उल्लंघन केलं तर लोक त्याला हसतात, आणि त्यामुळे तो इहलोक परलोक या दोन्ही लोकात म्हणजे त्याची जी ख्याती आहे म्हणजे जी काही होती ती नष्ट होते. जसं आपण ब्रह्माजींची गोष्ट पाहिली होती पहा. ब्रह्माजी जे होते ते आपल्या कन्येच्या मागेच धावू लागले. मग त्यामुळे त्यांचं इहलोक परलोकात हसं झालं. तर अशा पद्धतीनं जर आचरण असेल तर मग ते वैष्णव आचरण होणार नाही. आणि यासाठी आपलं आचरण कसं पाहिजे, मर्यादा आचरण पाहिजे. आणि हा वैष्णव भक्ताचा गुण आहे, त्याचा दागिना आहे खरा. मग राजमर्यादा म्हणजे अशा पद्धतीचं आचरण त्याला म्हणायचं. मग अशा पद्धतीचं आचरण राज्यकारभार चालवताना करणं त्याला म्हणायचं राज्यमर्यादा. मग विद्या मर्यादा म्हणजे अशा पद्धतीचं आचरण आपण अध्ययन करताना करणं. मग सद्गुण मर्यादा म्हणजे काय, की आपल्यामध्ये सद्गुणांची वाढ कशी होईल याविषयी प्रयत्न करणं. आपल्यामध्ये भगवान यांनी सांगितलेले 26 गुण कसे निर्माण होतील याविषयी प्रयत्न करणं. मग त्यानंतर काय आहे की आचर आचरण मर्यादा म्हणजे आचरण जे आहे आपलं तर त्याविषयी आपण म्हणजे जेव्हा कधी आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं आचरण करण्याचे म्हणजे करण्याचा प्रसंग येतो. मग त्यावेळेला आपलं कसं संयमित आचरण पाहिजे हे आपण ह्याच्यातून शिकतो. किंवा भक्ती मर्यादा म्हणजे काय, तर भक्तिमय प्रेममय सेवा करत असताना, भक्ती मार्गावर दृढ होत असताना भक्तीचे जे प्रयत्न करतो आणि त्यावेळेला आपण जी समर्पित सेवा करत असतो तर त्यावेळेला सुद्धा ती सेवा काय करताना किंवा भक्ती करताना सुद्धा कशी करायला हवी ह्याचे नियम आहेत, शास्त्राचे विधिविधान आहेत. आणि मग ह्यासाठी त्यावेळेला सुद्धा आपलं संयमित आचरण एक भक्त म्हणून कसं हवं ह्याला म्हणायचं भक्ती मर्यादा. आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊ. हा, तर आता इथे आपण हा चैतन्य चरितामृत जो आहे तर त्याच्यामधला हा श्लोक समजून घेणार आहोत. त्याच्यामध्ये भरपूर चैतन्य चरितामृतामधले श्लोक आहेत. तर ह्यामागचं गूढ काय आहे हे पण सगळ्यांना मी आज सांगते. तर सनातन गोस्वामी जे होते त्यांना चैतन्य महाप्रभूंनी काय केलं होतं, जे वेगवेगळ्या इन्स्ट्रक्शन दिल्या होत्या, म्हणजे सूचना दिल्या होत्या, मार्गदर्शन केलं होतं. तर त्या ज्या त्यांना सलग 2 महिने त्यांनी मार्गदर्शन केलं होतं. आणि ते जे मार्गदर्शन त्यांना केलं आणि त्यानंतर रूप गोस्वामींना पण केलं होतं. दोघांना वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं होतं त्यांची भेट जेव्हा झाली तेव्हा. आणि त्यातून त्यांनी ज्या सूचना म्हणजे इन्स्ट्रक्शन आपण प्रत्यक्ष भगवान यांच्याकडून तर त्या ज्या घेतल्या होत्या. तर त्या ज्या सूचना त्यांना मिळाल्या होत्या की कशा पद्धतीने काय आचरण, तर त्यानुसार त्यांनी जे आहे वैष्णव सदाचाराविषयी आपल्या लिखाण जे आहे ते लिहिलं होतं. म्हणजे रचना, जे वैष्णव सदाचार ग्रंथाची रचनाकार मूळ कोण आहे, सनातन गोस्वामी. पण त्या काळात ते सारस्वत ब्राह्मण होते आणि सगळ्यांना माहिती आहे त्यांची जी म्हणजे त्यांचा जो इतिहास आहे तो. तर ते तिथल्या मुस्लिम राज्यकर्त्याच्या दरबारी मंत्री म्हणून होते त्यांच्या पूर्व आयुष्यामध्ये. तर त्यामुळं अशा वेळी जे मुस्लिम राज्यकर्त्यांच्या दरबारी म्हणजे जे कोणी नोकरी किंवा कामधंदा करायचे तर त्यांना इतर ब्राह्मण समाज वाईट टाकायचे. पण चैतन्य महाप्रभूंनी त्यांना शिष्य म्हणून स्वीकारलं होतं आणि ते सगळं आपलं समर्पित करून जे काही आहे भौतिक आपली उपाधी पासून सगळं म्हणजे सगळं आहे त्याला त्यागून चैतन्य महाप्रभूंच्या चरणी समर्पित झाले होते. मग त्याला शिष्य म्हणून त्यांनी स्वीकारलं होतं. पण अशा पद्धतीनं त्यांची भौतिक जीवनामध्ये उपेक्षा झालेली असल्यामुळं त्याच्यावर कॉमेंट्री म्हणजे त्याचं जे आहे म्हणजे त्याच्यावरती आपण म्हणतो टीका, म्हणजे थोडक्यात
किंवा त्याचं संकलन म्हणू आपण. म्हणजे एक मुख्य जे ग्रंथ आहे त्याच्यावर पुन्हा आणखी एक लेखक काहीतरी लिहितो. त्याच्यात बदल न करता ते आपल्या समोर जे आहे तर ते मांडतो. त्याला संकलन पण म्हणतो किंवा टीका पण म्हणतात शास्त्राच्या भाषेमध्ये. तर अशी जी आहे तर ती गोपाल भट्ट गोस्वामी जे आहेत तर त्यांनी मांडली. तर वैष्णव सदाचाराची जी कॉमेंट्री आहे ती. तर त्यामुळं चैतन्य महाप्रभूंनी दिलेल्या ज्या सूचना आहेत म्हणजे वेगवेगळ्या सनातन गोस्वामींना जे मार्गदर्शन केले ना, तर ते सगळं चैतन्य चरितामृतामध्ये बरेच काही येतं. कारण त्यांचा जेव्हा जेव्हा संपर्क झाला म्हणजे तेव्हा तेव्हाचे सगळे जे आहेत आडाखे त्याच्यामध्ये म्हणजे संदर्भ दिलेले आहेत. तर त्यामुळं जिथे तिथे आपल्याला जर चैतन्य चरितामृताचे संदर्भ मिळाले तर त्याचं कारण काय आहे हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. ठीक आहे. मग आता इथे आपण समजून घेऊया की इथे चैतन्य चरितामृतातला जो आहे तर हा एक श्लोक आहे. उत्तम हर वैष्णवा हवे निराभिमाना जीवे सामान्य दिबे जनी कनिये अधीरनो हान. असा हा श्लोक आहे. म्हणजे काय की जरी उच्च गुणांनी संपन्न असला वैष्णव तरी त्याला गर्व नसतो आणि तो सर्वांशी आदराने तर वागतोच पण प्रत्येकामध्ये परमात्म्यांना म्हणजे कोणाला पाहतो, कृष्णांना पाहतो. म्हणजे प्रत्येकामध्ये कृष्ण जो पाहतो तर तो कोण आहे, तर तो वैष्णव आहे. म्हणजे इथे अगदी स्पष्ट सांगितले पहा. म्हणजे हे कसं आता समजून घ्यायचं तर यासाठी आपण एक चैतन्य महाप्रभूंची लीला अभ्यासणार आहोत. म्हणजे इथे शब्दांमधूनच आपल्याला समजू येत आहे की काय म्हटलंय. कृष्णराज कविराज काय म्हणतात की जीवे सामान्य दिव्यजनी कनिये अधीरोनो हान. म्हणजे प्रत्येक सामान्य जीवामध्ये प्रत्येक प्राणी मात्रामध्ये जो परमात्म्यांना म्हणजे परमात्मा कृष्णांना पाहतो तर असा जो असतो तर तो वैष्णव आणि तो उच्च गुणांनी संपन्न जरी असला तरी त्याला बिलकुल गर्व नसतो त्याचा आणि सर्वांशी तो अत्यंत सन्मानाने आदराने वागतो. मग आता ह्याच्या संदर्भात एक चैतन्य महाप्रभूंची खूप सुंदरशी लीला आहे तर ती आपण अभ्यासणार आहोत. तर श्रील म्हणजे श्रील प्रभुपाद जे आहेत तर त्यांनी हे खूप सुंदर उदाहरण दिले. चैतन्य महाप्रभू जे आहेत तर त्यांची ही जी लीला घडली तर त्याचं हे खूप सुंदर उदाहरण आहे की ज्याच्यावरून आपल्या सगळ्यांना समजू येईल. तर एकदा काय झालं, मायावादी जे संन्यासी होते त्यांच्या सोबतचा हा प्रसंग आहे. तर चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते वाराणसी येथे म्हणजे गेले होते. मग त्यावेळेचा हा प्रसंग आहे. मग त्यावेळेला काय काय घडलं तर ते आपण इथे समजून घेणार आहोत. हरे कृष्ण. हा माझा आवाज ऐकू येतोय ना आताजी? हरे कृष्ण. हो माताजी. हा. तर जेव्हा चैतन्य महाप्रभू जे आहेत तर ते वाराणसीला गेले तर तिथे काय झालं, तिथून ते जे आहेत तर ते काशी येथे गेले. मग आता त्यांनी काशीमध्ये जेव्हा प्रवेश केला तर त्यावेळेला तिथे अनेक मायावादी संन्यासी होते. मग तिथे श्रीपाद प्रकाशानंद सरस्वती नावाचे श्रेष्ठ मायावादी होते. म्हणजे ते संन्यासी वाराणसीचे प्रमुख होते. आणि महाप्रभू जेव्हा वाराणसीत गेले तर त्यांचा जे हरिनाम संकीर्तन होतं त्यामुळे तिथले सगळे निवासी त्यांच्याकडे आकर्षित व्हायचे आणि भगवान स्वयं आहेत ते त्यांच्याकडे सगळे आकर्षित व्हायचे. मग आता विशेष करून काशी विश्वेश्वराचं जे मंदिर आहे
हम्म. तर तिथं हजारो यात्रेकरू त्यांच्या पाठीमागून जायचे. ते जेव्हा संकीर्तन करत जायचे, त्यांचं एकदम दिव्य असं अंग, गोरपान असं, आणि ते सगळं पाहून, आणि दिव्य तेज असायचं त्यांच्या चेहऱ्यावर, कारण भगवान आहेत स्वयं, ते त्यांच्याकडे आकर्षित व्हायचे. आणि त्यांचा स्वर अत्यंत मधुर होता, आणि त्यांची जी भगवत स्तुती किंवा भजन ऐकून सगळे आकर्षित व्हायचे. आता मायावादी संन्यासी आहेत की नाही, ते काय समजतात, म्हणजे मायावाद्यामध्ये काय समजलं जातं की स्वतः म्हणजे स्वतःमध्येच ब्रह्म आहे, म्हणजे अहम ब्रह्मास्मी, म्हणजे काय की आपल्यामध्येच जे आहेत ते भगवान आहेत, आणि मग ते स्वतःलाच नारायण समजतात. त्यामुळे हा मायावादी लोकांचा जो आहे, तर तो अशा पद्धतीनं ग्रह असतो. मग आजही म्हणजे मायावादी संन्यासी आपल्याला वाराणसीमध्ये खूप सारे पाहायला मिळतात. मग महाप्रभू जे आहेत, तर ते हरिनाम संकीर्तन जेव्हा करत होते, तेव्हा म्हणजे तेव्हा त्यांना जेव्हा पाहिलं, तर तेव्हा ते त्यांना खरोखरचे नारायणच समजायला लागले. आणि मग ही सगळी वार्ता जे त्यांचे प्रमुख होते प्रकाशानंद सरस्वती, त्यांच्यापर्यंत गेली. मग आता कसं असतं भारतामध्ये, आपण आता भारतामध्येच काय नेहमीच बघत आलोय, कुठलाही युग असो, कुठलाही काळ असो, दोन दोन संप्रदायामध्ये सदैव एक प्रकारची चढाओढ पाहतो का. मग महाप्रभू जे आहेत, ते त्यांचं संकीर्तनाची वार्ता त्यांच्यापर्यंत जेव्हा गेली, तेव्हा महाप्रभू हे एक वैष्णव संन्यासी आहेत. आणि त्यामुळं त्यांची जी वार्ता आहे, तर ती त्यांच्यापर्यंत गेल्यावरती म्हणजे त्यांनी काय केलं, त्यांना कमी लेखलं, कारण हे मायावादी संन्यासी होते. आणि महाप्रभू हे हरिनाम संकीर्तनाचा प्रचार प्रसार करायचे. मग ती त्यांची केवळ काय आहे, भावुकता आहे, म्हणजे ते भावनिक होत आहेत असं म्हणाले ते. आणि ते काय म्हणाले, अशा पद्धतीनं प्रचार कार्य जे आहे ते चुकीचं आहे म्हणाले. त्यांनी निंदा केली चैतन्य महाप्रभूंच्या या प्रचार कार्याची. आणि ते वेदांताचे प्रकांड पंडित होते, जे प्रकाशानंद सरस्वती होते ते. आणि त्यामुळं त्यांनी म्हणाले की, म्हणजे त्यांनी सांगितलं की हे संकीर्तन करण्यापेक्षा त्यांनी वेदांतावरच लक्ष केंद्रित करणं महत्वाचं आहे. म्हणजे जे वेद आहेत त्यांचा अभ्यास करा म्हणून सांगितलं. म्हणजे संन्यासी असून अशा पद्धतीने कसे काय नाचतात सगळीकडे, नाचत फिरतात, अशा पद्धतीने त्यांनी त्यांची निंदा केली. मग जेव्हा त्यांनी एका मोठ्या सभेचं आयोजन केलं होतं, प्रकाशानंद सरस्वतींनी, त्यावेळेला महाप्रभूचे जे भक्त होते चैतन्य महाप्रभूंचे, तर त्यावेळेला तिथे प्रकाशानंद सरस्वती आणि संन्यासी सगळे, त्यांना पण आमंत्रित केलं त्यांनी. मग काय घडलं की महाप्रभू आणि प्रकाशानंद या दोघांमध्ये चर्चा झाली. मग ती चर्चा कशी झाली पहा, म्हणजे तर ते प्रकाशानंद जे होते, तर त्यांनी महाप्रभूंना विचारलं की तुम्ही वेदांताच्या अध्ययनापेक्षा हरिनाम संकीर्तनाला अधिक महत्व का दिले, आणि वेदांत सूत्राचं अध्ययन करणं हे प्रत्येक संन्यासाचं कर्तव्य, म्हणजे वेदांताचा अभ्यास केला पाहिजे, आणि तुम्ही असे नाचत कसे फिरता. म्हटल्यावर महाप्रभूंनी अत्यंत विनम्र होऊन त्यांच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. त्यांनी काय उत्तर दिलं, मी एक महामूर्ख आहे, आणि त्यामुळं वेदांतांचं अध्ययन करण्यापेक्षा तू संकीर्तनच कर, असं माझ्या मला गुरूंनी सांगितलंय. म्हणजे काय की ह्याच्यावरून आपण समजून घेऊया, आणि इथे चित्रात दाखवलं हा प्रसंग कसा घडला, हाही समजून घेऊया. तर जेव्हा त्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं, तेव्हा चैतन्य महाप्रभू जे होते, तर ते तिथे म्हणजे ज्या ठिकाणी त्यांना आमंत्रित केलं होतं, तिथं जी पाय धुण्याची जागा असते ना, म्हणजे हस्तप्रक्षालन आणि पाद प्रक्षालन केलं जातं, तिथं जी जागा असते, तिथे जाऊन बसले होते ते. आणि त्यांचं दिव्य तेज पाहून त्यांना हे जे प्रकाशानंद सरस्वती आहेत, त्यांनी हाताला धरून आतमध्ये नेलं, की जिथं चर्चा आणि म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीचा वादविवाद, म्हणजे शास्त्रार्थ होणार होता. आणि तिथे गेल्यावर त्यांची जेव्हा ओळख करून दिली गेली, म्हणजे हे कोण आहेत, म्हणजे त्यावेळेला त्यांनी असा प्रश्न विचारला. मग आता चैतन्य महाप्रभूंनी अत्यंत सन्मानपूर्वक ते उत्तर दिलं पहा. आणि त्यामुळे त्यांनी काय सांगितलं की अशा माझ्यासारख्या अशा म्हणजे मूर्खाला वेदांतांचं जे कार्य आहे, म्हणजे वेगवेगळ्या वेदांतीचं कार्य, म्हणजे वेगवेगळ्या अशा वेदांचा अभ्यास असणाऱ्यांचं, आणि त्याचबरोबर वेदांत तत्वज्ञान आहे, त्याच्यात ढवळाढवळ करण्याचा काही अधिकार नाहीये. म्हणजे त्यांनी स्वतःला मूर्ख समजलं, स्वतःला मूर्ख मानून स्वतःला तिथं प्रस्तुत केलं. आणि त्यामुळं म्हणजे मी जे आहे, तर ते संकीर्तनच करतोय माझ्या गुरूंच्या आज्ञेनुसार. मला गुरूंनी एवढंच सांगितलं, हरे कृष्ण महामंत्राचं जप किंवा संकीर्तन करायचं, मग मी तितकंच करतोय. कारण या सगळ्या वेदांती जे आहेत आणि वेदांत तत्वज्ञान जे आहे,
हं? तर म्हणजे त्यांच्या तत्वज्ञानामध्ये किंवा त्यांच्या ज्ञानामध्ये किंवा वेदाविषयीच्या ज्ञानामध्ये अशा माझ्यासारख्या मूर्खांनी जर ढवळाढवळ केली असेल तर भयंकर उत्पात माजलेला आहे समाजामध्ये. आणि त्यामुळं अशी कुठलीही गोष्ट मला करायची नाही. त्यामुळे माझ्या गुरूंनी जे सांगितले त्यांचीच आज्ञा म्हणजे मी पालन करत आहे. म्हणजे माझ्या गुरूंनी मला काय सांगितलंय की वेदांत तत्वज्ञानात बिलकुल तुम्ही ढवळाढवळ करू नका असं त्यांनी मला आदेश दिला आणि त्या आदेशाचं मी पालन करतोय. मग मी माझ्यासारखे आपल्या मूर्खांनी हरिनामच केलेलं बरं असं त्यांनी सांगितलं. आणि त्यामुळे मी भवबंधनातून मुक्त होईल. मग अशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्याशी जे आहेत तर ते वेगवेगळे शास्त्रार्थ आणि जे वादविवाद किंवा जे तर्क आहेत तर्क मांडतात शास्त्रांचे तर ते मांडले की ज्याद्वारे काय घडलं की तिथले जे संन्यासी होते ते सगळे तिथे जवळजवळ 400 पेक्षा जास्त संन्यासी होते तर ते सगळे जे आहेत तर चैतन्य महाप्रभूंचे भक्त बनले त्यांना शरण आले. आणि प्रकाशानंद सरस्वती जे आहेत म्हणजे जे आहे म्हणजे जे मायावादी संन्यासी होते तर ते सुद्धा काय बनले त्यांचे अगदी उत्तम भक्त बनले. उत्तम शिष्य बनले. तर हा म्हणजे अशा पद्धतीने चैतन्य महाप्रभूंनी वैष्णव सदाचाराचं आचरण केलं होतं. म्हणजे त्यांनी आपली विनम्रता बिलकुल नाही सोडली किंवा त्यांनी आपलं सन्मानपूर्वक भाष्य जे आहे तर ते बिलकुल नाही सोडलं. तर त्यांनी पूर्ण वैष्णव जो आहे तर त्याच्या मर्यादाचं पालन केलं आणि त्याद्वारे आपल्या वैष्णव आचरणाद्वारे त्यांची निंदा केली त्यांनी. आणि असे अनेक प्रसंग आहेत पण तरी देखील किंवा त्यांना प्रश्न सुद्धा असा निंदनीय विचारला त्यांनी भगवान स्वयं येते पण त्यांनी तरी देखील अत्यंत प्रेमाने आणि अत्यंत सन्मानाने त्यांच्या प्रश्नांची उत्तरं दिली पहा. आणि त्यांना भक्तीमध्ये आणलं. मग अशा पद्धतीचं आचरण स्वयं भगवान यांनी जेव्हा ते एक भक्त संन्यासी म्हणजे भक्त संन्यासी म्हणजेच काय मनुष्य अवतारात भगवान आले मनुष्य वेशात येतात मनुष्यासारखं शरीर धारण करतात पण त्यांचं दिव्य शरीर असतं. मग अशा वेशात जेव्हा भगवान आले तेव्हा त्यांनी आपल्या आचरणाने एक आदर्श आपल्या पुढे ठेवला की ज्याचं म्हणजे ज्याच्या चरणचिन्हांचं म्हणजे ज्यांच्या चरणचिन्हांचं आपण अनुसरण करणं अपेक्षित आहे. म्हणजे आपण काय केलं पाहिजे आपल्याला कितीही निंदनीय आणि कितीही अपमानास्पद आपल्याला वागणूक एखाद्या ठिकाणी म्हणजे मिळत असेल तरी तिथे आपण आपलं जे आपल्या जे वैष्णव आचरण आहे म्हणजेच काय आपलं मर्यादा आचरण जे आहे म्हणजे आपलं आचरण कसं पाहिजे मर्यादित पाहिजे म्हणजे मर्यादा आपल्या विकारावर अशा पद्धतीचं आचरण पाहिजे आपण मर्यादा आचरणानेच राहिलं पाहिजे. तर हा बोध आपण ह्या जी लीला अभ्यासली याच्यातून घ्यायचा. म्हणजे तिथे वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतील समाजामध्ये भक्त असतील अभक्त असतील वेगवेगळ्या संप्रदायाचे अनुयायी असतील मग तिथे आपलं आचरण कसं पाहिजे अत्यंत विनम्र आचरण पाहिजे आणि अत्यंत प्रेमपूर्वकच आपण सर्वांशी व्यवहार करणं अपेक्षित आहे की जसं चैतन्य महाप्रभू यांनी आपल्या आचरणाने हा आपल्या पुढे आदर्श ठेवला. आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याची पुढची स्लाइड. हरे कृष्ण. हा त्याची पुढची स्लाइड घेऊया आपण. तर याच्या आधी एक स्लाइड आहे खूपच पुढे गेल्या स्लाइड. 8 नंबरची स्लाइड मध्ये. हा ही आधीची राहील त्याच्या पुढे होते. हरे कृष्ण. मग त्याची 15वी स्लाइड आहे ते मधले स्लाइड 8, 9, 10, 11 राहतात त्या गळतात. तुम्ही जरा स्लाइड शो दाखवा मला मी सांगते बरोबर तुम्हाला. हरे कृष्ण.
माताजी कुठली स्लाइड पाहिजे नंबर? स्लाइड 8 राहिली बघा. 8 नंबरची स्लाइड आठच याच्यात. होती, पुढची जी होती ना ती आठच होती माताजी. ही आठवीच आहे माताजी पा. सी. ह्याच्या पुढे माताजी ती रिपीट स्लाइड आहे. हेच का? ही हा. ही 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 हीच आहे ना? ही 9 नंबरची आहे माताजी. ही 8 नंबरची. माताजी आठवीच ठेवलेली होती मी. हा तीच ती जी आहे ना स्लाइड, हा ही बरोबर आहे. चित्र एकच आहे पण त्यात फरक आहे. 7वी याच्यात माहितीये 2 वेळेस हे येत आहे माताजी. चित्र एक आहे माताजी, फक्त श्लोक वेगवेगळे आहेत. हो, आता बरोबर आहे. ही मगाशी बरोबर मी आहे तेच मॅडम. ठेवली होती माताजी. हरे कृष्ण. ओके ओके हा, ठीक आहे. तर इथे आता आपण चैतन्य चरितामृतच्या अंत्यलीलेमधला हा श्लोक अभ्यासणार आहोत. तर ह्याच्यातून पण आपण खूप छान बोध घेणार आहोत. हम्म? गोंधळ नको व्हायला. चित्र एकच असल्यामुळं इथे आपण वेगळा संदेश जो आहे, म्हणजे आपण वेगळं जे आहे ते शिकलो पहिल्या 7 नंबरच्या स्लाइड मध्ये. आणि आता इथे जो आहे तर तो वेगळा श्लोक आहे. तर तो श्लोक असा आहे, इतमत हारा येई कनक नामालया, करे कनिया करी तारा प्रेम उपजाया. थोडी बंगाली भाषा आहे, तर आपण ते समजून घेऊया. तर हा अंत्यलीला जे आहे तर त्यातला श्लोक आहे. जर कोणी भगवान श्रीकृष्णांच्या नामाचा किंवा हरे कृष्ण महामंत्राचा जप केला तर नक्की त्याला कृष्णांच्या कृपेने म्हणजे भगवत प्रेमाची प्राप्ती होते. म्हणजेच काय की इथं आपण समजून घेऊया की अंत्यलीला जे आहे तर तिथे साधारण अंत्यलीला ज्या आहेत त्याच्यामध्ये चैतन्य चरितामृतामध्ये भगवान जे आहेत श्रीकृष्ण जे चैतन्य महाप्रभूंच्या रूपात आले तर त्यांचे जे वेगवेगळ्या भक्तांना उपदेश आहेत ना आणि वेगवेगळ्या लीलांच्या माध्यमातून तर ते आहेत साधारण आपल्याला माहिती असेल सगळं. तर मग इथे त्यांनी जे मार्गदर्शन केलं चैतन्य महाप्रभूंनी तर ते असं आहे की जर एखादा कोणी भगवान कृष्णाच्या नामाचा किंवा हरे कृष्ण महामंत्राचा जप करत असेल तर खात्रीने सांगतात की त्याला जे आहेत तर ते कृष्णांची कृपा मिळणार, त्याला प्रेम भक्ती मिळणार. म्हणजे इतकं खात्रीने चैतन्य चरितामृतामध्ये लिहिले पहा. म्हणजे आपण आपले प्रयास जे आहेत तर ते किती तीव्रतेने आणि किती गांभीर्याने करायला हवेत पहा, हो की नाही. मग आता हे जे आहे हा अंत्यलीलेमधला म्हणजे अध्याय जो 20 आहे तर त्यातले 20 ते 25 जे श्लोक आहेत तर त्याचा हा संदर्भ आहे. आता याचा जो महिमा आहे तो आपण पुढचे काही आपले जे पीपीटी मध्ये स्लाइड्स येतात तर त्याच्यात आपण समजून घेणार आहोत. आता पुढच्या स्लाइड मध्ये त्याची पुढची स्लाइड घेऊया. हा त्याची आता 9 नंबरची स्लाइड घेऊयात. हा हरी बोल. तर आता वैष्णव आचरण जे आहे तर म्हणजे त्याच्याविषयी किंवा त्याच्याबद्दल वेगवेगळ्या ग्रंथांमधले जे संदर्भ आहेत तर ते आपण अभ्यासणार आहोत. मग आता वैष्णवांचा आदर आपण कसा करायचा हे याच्यातनं शिकणार आहोत. मग एखाद्या स्थानावरून आपल्याला उठायचंय म्हणजे जेव्हा समोरून येतात आपल्यापेक्षा वरिष्ठ असतील किंवा उच्च स्तरावरचे वैष्णव असतील तर आपल्याला त्यांच्याविषयी आदर जो आहे किंवा सन्मान जो आहे तर तो दाखवायचा आहे. किंवा एखादे वैष्णव असतील म्हणजे तर त्यांच्याविषयी आपल्याला सन्मान जर व्यक्त करायचा आहे, त्यांच्याविषयीचा आदर आपल्याला व्यक्त करायचा आहे तर काय करायचं, त्याला म्हणायचं प्रत्युत्थान. म्हणजे काय की आपण बसलेल्या जागेवरून उठतो आपल्या जागेवरून आणि आपण त्यांना बसण्यासाठी आसन देऊ शकतो किंवा त्यांचा फक्त उठून आपण उभे राहतो असल्या ठिकाणी जिथे बसलो असो तर त्याला म्हणायचं प्रत्युत्थान. ठीक आहे. मग आता जेव्हा आपण एखाद्या वैष्णवाला त्याच्या नावाने ओळखतो म्हणजे त्यांना नावाने ओळखून त्यांचा सन्मान करतो थोडक्यात. म्हणजे
आता तीर्था माताजी मी उदाहरण देते हा माताजींचं. तीर्था माताजी मला ओळखतात किंवा तुम्ही सगळे मला ओळखतात. मग अशा ठिकाणी जेव्हा आपण कोणत्याही एका वैष्णवाला जेव्हा आपण ओळखतो नावाने, आणि त्यावेळेला ती व्यक्ती समोरून म्हणजे ते वैष्णव येतात, तर त्यावेळेला त्यांना आपण ओळखतो. तर ही जी भावना आहे आदराची आणि त्यांच्याविषयीचा सन्मान आहे, किंवा माझ्या समोरून तुम्ही तुमच्यापैकी कुणी येत आहे तर मी तुम्हाला ओळखते, तुमच्यापैकी प्रत्येकाला तीर्थ माताजी आहेत सगळ्यांना. तर मग त्यावेळेला आपण म्हणजे जी सन्मानाचं म्हणजे सन्मानाने किंवा आदराने जर ज्या पद्धतीचं आचरण करतो ते म्हणजे काय, अभिवादन. म्हणजे आपण काय म्हणतो, हरे कृष्ण माताजी, हरे कृष्ण प्रभूजी, महिला म्हणायचं अभिवादन. ठीक आहे. आणि त्यानंतर आपण काय काय करतो, त्यानंतर वैष्णव प्रणाम करतो त्यांना. मग तो प्रणाम कसा असतो, म्हणजे हाताची मुद्रा करून पण प्रणाम करू शकतो, पण वैष्णव प्रणाम कसा असतो, अभिवादनामध्ये आपण हाताच्या मुद्रेचा उपयोग करू शकतो. प्रणाम मध्ये काय करतो, माताजी काय करतात, पंचांग प्रणाम करतात, प्रभूजी काय करतात, साष्टांग प्रणाम करतात. तर अशा पद्धतीने आपण वैष्णव प्रणाम, मग ते वैष्णव कुठल्या स्तरावरचे त्याच्यावर, म्हणजे गुरु गुरु किंवा उच्च वैष्णव म्हणजे उच्च स्तरावरचे किंवा महाराज स्वामी असं, तर त्याच्यावर म्हणजे त्यानुसार म्हणजे अशा पद्धतीचं म्हणजे प्रणाम जे आहे तर ते कशा पद्धतीने करायचा हे ठरतं. म्हणजे काय की हे खास करून प्रभूजींच्या बाबतीत म्हणजे आपलेच सहकारी असतील किंवा आपल्यासारखेच नवसाधक असतील तर त्यांना आपण पंचांग प्रणाम करू शकतो. पण उच्च स्तरावरचे किंवा असे शुद्ध भक्त आहेत, महाराज स्वामी किंवा आपले गुरु महाराज किंवा गुरुस्थानी आहेत, आपले शिक्षक गुरु आहेत, तर त्यांना साष्टांग आपण दंडवत घालणं अपेक्षित आहे. माताजींचं कसं असतं की त्यांना पंचांग प्रणामच करायचा असतो सर्वांना. मग आता त्यांना म्हणजे त्याच्या पुढचा टप्पा म्हणजे असे उच्च स्तरावरती असतात, शुद्ध भक्त असतात किंवा गुरुबंधू असतात, आपल्याकडे येतात आपल्या गुरु महाराजांचे म्हणजे गुरुबंधू असतात, गुरुभाई असतात इथं. मग आपण म्हणजे असे कोणी सन्माननीय जे वैष्णव आहेत की ज्यांना आपण आदर सन्मान ज्यांचं करणं आवश्यक आहे, असे सगळे आले त्याच्यामध्ये. सगळे वरिष्ठ वैष्णव आले, तर म्हणजे साधनेच्या वरिष्ठ स्तरावरचे. तर असे जे आहे तर त्यांची आपण काय करतो, पूजा करतो. म्हणजे आपण पाहिलं असेल पहा, आपण कसं करतो आदरातिथ्य, तर आपल्याकडे जेव्हा वैष्णवांचं आगमन होतं मंदिरामध्ये असेल, आपल्या नामहट्ट केंद्रामध्ये असेल किंवा जिथे कुठे किंवा एखाद्याच्या घरामध्ये असेल, तर गृहस्थाश्रमामध्ये म्हणजे प्रत्येक गृहस्थ सुद्धा म्हणजे भक्तीचे प्रयत्न करत असतो. मग तेव्हा आपण कसं करतो स्वागत, त्यांचं आदरातिथ्य कसं करतो, त्यांना त्यांची पाद्यपूजा पाद्य प्रक्षालन करतो. जसं कृष्णांनी त्यांच्याकडे जेव्हा सुदामा गेले, ब्राह्मण घरी आले ना, ब्राह्मण जे आहे तर ब्राह्मण जे आहे तर त्यांना पवित्र मानलं जायचं. म्हणजे श्रीकृष्णांनी म्हणजे गाय आणि ब्राह्मण यांना अत्यंत पवित्र मानले. मग त्यांनी स्वतः सुद्धा काय केलं, तर पाद्य प्रक्षालन केलं सुदामा यांचं, जर त्यांचे ते मित्र होते त्याच्यावरून आपण म्हणजे, आणि मग त्यांची म्हणजे पूजा करणं. मग त्यांच्या म्हणजे त्यांच्या गळ्यामध्ये हार घालतात, पुष्पगुच्छ देतात, म्हणजे यथाशक्ती ज्याला जसं शक्य आहे तसं. मग त्यानंतर त्यांना प्रसाद देतात किंवा प्यायला पाणी विचारतात किंवा एखादं सरबत अशा पद्धतीचं पेय म्हणजे जलपान करतात थोडक्यात. मग त्यानंतर त्यांना प्रसाद देतात. मग त्यानंतर सर्वात प्रथम काय, त्यांना बसण्यासाठी आसन देतात आणि त्यांचं अशा पद्धतीनं म्हणजे स्वागत करतात. म्हणजे स्वागत कसं करायचं, तर आपण नमस्काराची मुद्रा करून त्यांचं स्वागत करायचं. अभिवादन किंवा स्वागत करताना नमस्काराची मुद्रा करावी, म्हणजे त्यांच्याविषयी आपला सन्मान जो आहे तो व्यक्त करण्याची ती मुद्रा आहे. मग अशा पद्धतीनं आपण जे आहे तर ते एखाद्या वैष्णवाचा सन्मान करतो. मग हे वेगवेगळे टप्पे आहेत. मग हे जे टप्पे आहेत तर हे उतरत्या क्रमाने या स्लाइड मध्ये लिहिलेले आहेत. पण आपण कसं करू, एखादे वैष्णव आले तर आपण काय करू, पहिल्यांदा त्यांचं म्हणजे स्वागत करू ना, श्रद्धेनं पूर्ण. म्हणजे भगवानाचे शुद्ध भक्त आहेत किंवा असे चांगले भक्त आहेत असं अशा भावाने श्रद्धेने आपण काय करू, त्यांचं स्वागत करू त्या नमस्काराची मुद्रा करून. मग त्यांना काय करू, आपण बसायला आसन देऊ, ओके नाही. मग त्यांची काय करू आपण, पाद्यपूजा किंवा पादप्रक्षालन म्हणतात ते करू. मग त्यांचा सन्मान म्हणजे त्यांच्या गळ्यामध्ये हार घालतात, भगवानांना अर्पण केलेला असतो तो, किंवा
त्यांच्यासाठी म्हणजे जे पुष्पगुच्छ आणलाय तो आपण देऊ. मग त्यानंतर काय करू आपण, त्यांना काही भेटवस्तू द्यायची असेल तर म्हणजे ते सुद्धा देतात. म्हणजे पूजा झाल्यानंतर तिथेच. आणि मग त्यानंतर काय करतात, म्हणजे त्यांना पेय म्हणा किंवा म्हणजे प्रसाद आहे तर ते त्यांना ग्रहण करायला देतात. म्हणजे हे टप्पे आहेत. म्हणजे आचरण कसं आपण करायचं आपल्या घरी, एखादे वैष्णव आले किंवा कुठल्याही ठिकाणी तर त्यांचं कसं आदरातिथ्य करायचं, तर हे टप्पे आहे. तर हे वैष्णव सदाचाराचं आचरण आहे. म्हणजे श्रीमद भागवतामध्ये पण त्याच्या चौथ्या स्कंदामधल्या त्या 22वा जो अध्याय त्याच्यामध्ये पण खूप सखोल हे सगळं दिलंय, की ज्याचा मी सार थोडक्यात तुम्हाला इथे सांगते. आता पुढे जाऊ आपण. हा म्हणजे पुढच्या स्लाइडवर जाऊ. हा, आता आपण पुढचा मुद्दा अभ्यासणार आहोत, की मर्यादा व्यतिक म्हणजे जे आहे तर त्याविषयी आपण अभ्यासणार आहोत. मग आता मर्यादा म्हणजे काय, तर मर्यादा म्हणजे आदर. थोडक्यात म्हणजे मर्यादा म्हणजे आपण असं बंधन असा अर्थ नाही घेऊया. मर्यादा व्यतिक्रमण म्हणजे काय, तर ते आपण समजून घेणार आहोत. तर मर्यादा म्हणजे काही बंधन नाही, तर मर्यादा म्हणजे काय, की थोडक्यात आपण आचरण करताना जे संयमित आचरण करतो, म्हणजे आणि ते कशामुळे करतो, आदरपूर्वक. एखाद्या विषयीचा असणारा आदर किंवा एखाद्या विषयी असणारी श्रद्धा, त्यामुळं आपलं आचरण कसं संयमित आणि कसं होतं ते अत्यंत सदाचाराचं आचरण होतं. मग त्याला म्हणायचं मर्यादा. म्हणजे एक आदराने केलं गेलेलं आचरण म्हणजे खरं तर मर्यादा या शब्दाचा अर्थ होतो, मर्यादापूर्वक आचरण थोडक्यात. मग आता व्यतिक्रम म्हणजे काय, की दोष किंवा त्रुटीपूर्ण कृती. मग आता कसं घडतं ते आपण आता पाहणार आहोत पुढच्या पुढच्या स्लाइड. हरे कृष्ण. मग आता ह्याच्यासाठी जे आहे, तर आपण भागवतातला जो तिसरा अध्याय आहे, तर त्याच्यातला तिसरा स्कंद, तर त्याच्यातला चौथा अध्याय जो आहे तर त्याच्यामध्ये ह्याच्याविषयीचं सखोल आपल्याला मार्गदर्शन मिळतं. तर ते काय आहे ते आपण समजून घेऊया, की एखाद्या उच्च स्तरावरची जी व्यक्ती आहे, म्हणजे साधनेमध्ये किंवा भक्तीमध्ये जी उच्च स्तरावरची व्यक्ती आहे हा, तर तिच्याकडून आपल्याला मार्गदर्शन घ्यायचं आहे. तर त्यावेळेला आपण कसं आचरण असलं पाहिजे आपलं, आपलं म्हणजे आचरण असं योग्य असलं पाहिजे, की तिचा म्हणजे तिचा जो आहे तर तो अपमान नाही होणार, किंवा तिच्या चरणी अपराध नाही होणार. तर ह्यासाठी आपण कसं आचरण ठेवलं पाहिजे, तर हे या स्कंदामध्ये, तिसऱ्या स्कंदामध्ये दिलं. तर म्हणजे काय, तर एखादा उच्च कोटीचा वैष्णव समोर आला, तरी कितीही प्रावीण्य आणि अभ्यास आपला असेल तरी सुद्धा त्यांना आपण काय केलं पाहिजे, सन्मान दिला पाहिजे. आणि त्याचबरोबर त्यांना आपण कुठल्या सूचना देऊ नये, तर आपण दासानुदास राहावं. आणि दासानुदास राहून त्यांना शरण जावं. तर आता ते कसं समजून घ्यायचं, तर त्यासाठी आपण थोडस तिसरा जो स्कंद आहे तर त्याचा जो चौथा अध्याय आहे, तर त्याच्यातला 26वा श्लोक आहे, तर तो आपण अभ्यासूया. तर त्याच्यातून आपल्याला हा भाग जो आहे तो समजेल. आता इथं उद्धव जे आहेत तर ते सांगतायत. तर उद्धव जे आहेत तर त्यांचं म्हणजे त्यांचे हे उद्गार आहेत. तर उद्धव काय म्हणतात, ननुते तत्व संराध्य ऋषी कौशारवंतिके साक्षात भगवता दिष्टो मर्त्यलोकम जिहासता. हम्म तर उद्धव काय म्हणाले, मैत्रेय मुनी जे आहेत, तर त्यांची आणि उद्धवांची भेट झाली. मग आता उद्धव जे आहेत तर ते मैत्रेय मुनी जे आहेत तर त्यांना काय म्हणाले, तर त्याचं हे वर्णन आहे.
तर ते म्हणाले तुम्ही इथं जवळच निवास करत असलेल्या आणि दिव्य ज्ञानाची प्राप्ती जे केलेत असे जे वंदनीय असे आहेत मैत्रेय मुनी, तर त्यांच्याकडून तुम्ही मार्गदर्शन प्राप्त करू शकता. म्हणजे आता मैत्रेय जे मुनी आहेत तर त्यांच्याविषयीचे उद्गार आहेत. आणि मग जे मैत्रेय मुनी आहेत, तर त्यांच्याविषयी उद्धवांनी हे उद्गार का काढलेत हे आपण समजून घेऊया. तर उद्धव आणि विदुर जे आहेत, तर त्यांची आधी भेट झाली आणि मग विदुर जे होते तर त्यांनी उद्धवांना विचारलं की भगवान जे आहेत तर त्यांच्याविषयीच्या आत्मज्ञानाचं तुम्ही मला वर्णन करून सांगा. तर तेव्हा ते काय म्हणाले की खऱ्या अर्थाने म्हणजे जे दिव्य ज्ञानामध्ये स्थित असे आहेत ते मैत्रेय मुनी आहेत आणि त्यांच्याकडून तुम्ही मार्गदर्शन घ्या. मग पहा ह्याच्यातून आपण काय शिकणार आहोत की अशा पद्धतीने जेव्हा म्हणजे एखादे दिव्य ज्ञानामध्ये म्हणजे अतिप्रगत एखादा जरी मनुष्य असेल तरी त्यानं काय केलं पाहिजे, मर्यादा व्यतिक्रम म्हणजेच काय अर्थात ज्येष्ठ व्यक्तीशी उद्धटपणा वागून तिच्यापेक्षा श्रेष्ठ होण्याचा अपराध स्वतःकडून घडू नये याविषयी दक्ष असलं पाहिजे. ह्याला म्हणायचं मर्यादा व्यतिक्रम. मर्यादा व्यतिक्रम म्हणजे काय सगळ्यांनी पुन्हा एकदा समजून घेऊया. त्यासाठी मी अगदी सावकाश हे समजावून सांगते की हा जो उल्लेख आहे किंवा हा जो संदर्भ आहे हा सगळ्यांना लक्षात येईल आणि अत्यंत महत्वाचं हे आचरण आहे की आपल्याला कितीही दिव्य ज्ञान असेल किंवा आपण ज्ञानामध्ये उन्नत होतो हळूहळू सगळ्या लेवल शिकतो आहोत, ज्ञान घेतो आहोत, मग आपण कितीही ज्ञानामध्ये अतिप्रगत झालो किंवा असलो, किंवा एखादा असेल विद्वान व्यक्ती, विद्वान भक्त, तर त्यांनी जे म्हणजे तरी त्यांनी मर्यादा व्यतिक्रम म्हणजे काय तर ज्येष्ठ व्यक्तीशी कधीही उद्धटपणे वागून तिच्यापेक्षा श्रेष्ठ होण्याचा अपराध स्वतःकडून घडू नये यासाठी दक्ष असलं पाहिजे. म्हणजे मर्यादा व्यतिक्रम याचा अर्थ काय आहे तर अशा पद्धतीने त्यांनी दक्ष असलं पाहिजे. मग जेव्हा शास्त्रोक्त उपदेशानुसार म्हणजे आपण या मर्यादा व्यतिक्रमाच्या नियमाचं म्हणजे उल्लंघन न करण्याबाबत जेव्हा अतिदक्ष असतो तेव्हाच त्याला आपण खरा वैष्णव म्हणू. मग असंच जे वर्तन होतं किंवा असंच आचरण उद्धवांचं होतं. उद्धव हे जे आहेत ते अत्यंत म्हणजे श्रेष्ठ असे म्हणजे जे आहेत तर ते भगवानांचे भक्त आहेत, त्याचबरोबर ते भगवानांचे बंधू आहेत. त्याचबरोबर उद्धवांचं जे ज्ञान आहे ते कोणाकडून आलेले, बृहस्पती जे देवतांचे गुरु आहेत त्यांच्याकडून त्यांना ज्ञान मिळालं, प्रत्यक्ष बृहस्पतींकडून त्यांनी ज्ञान घेतले. पण अशा दिव्य ज्ञानामध्ये स्थित असलेले जे उद्धव आहेत तर त्यांनी काय केलं तर त्यांनी काय सांगितलं विदुरांना की तुम्ही मैत्रेय मुनी की जे दिव्य ज्ञानामध्ये स्थित आहेत त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या. मग ह्याच्यातून आपण काय समजून घ्यायचं तर असे जे दिव्य ज्ञानामध्ये स्थित असतात म्हणजे तर ते आपल्याकडून असा कोणताही अपराध घडू नये की ज्याला मर्यादा व्यतिक्रम म्हणतात तर याची काळजी घेत असतात. पहा जे अतिदक्ष असतात ते आणि हेच खरे वैष्णव असतात. आणि असं जर नाही झालं तर काय होतं तर अशी व्यक्ती म्हणजे जर आपण अशा पद्धतीने आचरण नाही केलं तर अशा व्यक्तीच्या आयुष्यात काय घडतं तर तो आपली आयुमर्यादा, ऐश्वर, कीर्ती, पुण्य सगळ्यांकडनं मिळणारे आशीर्वाद सगळं काही गमावून बसतं. पहा म्हणजे आध्यात्मिक विज्ञानामध्ये पारंगत व्हायचं असेल तर आपल्याला काय केलं पाहिजे तर आपण दक्ष राहिलं पाहिजे. आणि कसं दक्ष तर आपल्यापेक्षा जे ज्ञानी आहेत आणि आपल्यापेक्षाही म्हणजे ज्ञानी जे आहेत त्यांच्याविषयी तरी आपण किंवा आपल्यापेक्षा जे श्रेष्ठ आहेत त्यांच्याविषयी तर आपण अत्यंत आदरपूर्वक आपलं जे आचरण ठेवलंच पाहिजे. पण आपल्याला कितीही दिव्य ज्ञान असेल, आपण कितीही अतिप्रगत असू त्यावेळेला तरी सुद्धा आपण समोर असलेले जे वैष्णव आहेत तर त्यांच्या चरणी अशा पद्धतीनं मर्यादा व्यतिक्रमाचा नियम आहे त्याचं उल्लंघन नाही झालं पाहिजे, अशा पद्धतीनं दक्ष असलं पाहिजे. पहा म्हणजे मग त्यांनी विदुरांना काय केलं उद्धवांनी की जे मैत्रेय ऋषी आहेत त्यांच्याकडे ज्ञान प्राप्तीसाठी जायला सांगितलं. म्हणजे विदुर उद्धवालाच आपले आध्यात्मिक गुरु म्हणून स्वीकार इच्छित होते पण उद्धवाचं ते स्थान त्यांनी म्हणजे उद्धवांनी काय केलं हे स्थान स्वीकारलं नाही. कारण विदुर हे जे होते उद्धव जे आहेत तर त्यांना पित्यासारखेच होते म्हणजे ते आणि त्यामुळे मैत्रेय मुनींचं जवळच तिथे निवासस्थान होतं तर तिथे तुम्ही जा असं त्यांनी सांगितलं. म्हणजे काय की एखादा मनुष्य उपदेश देण्यात सक्षम ज्ञानपारंगत जरी असला तरी त्यांनी अन्य ज्येष्ठ व्यक्तीच्या उपस्थितीत
स्वतः उपदेश द्यायला उत्सुक असू नये. पहा, हे दुसरं तत्व आपण शिकलो ह्या स्लाइड मधून. 11 नंबरची स्लाइड जी आहे ना, तर ती तिसऱ्या म्हणजे तिसरा जो स्कंद आहे त्यातला चौथा अध्याय भागवतातला आणि त्यातल्या 26व्या श्लोकशी संदर्भात आहे. आणि त्यानंतर आपण तिसऱ्या अध्यायातला 32व्या अध्याय आणि त्यातला 42वा श्लोक अभ्यासणार आहोत, ह्याचाच संदर्भ घेऊन. तर ह्याच्यातलं दुसरं तत्व आपण अभ्यासतो आहोत 11व्या स्लाइड मधलं, की इथे आपल्याला हा गुण आपल्या अंगी बाणवायचा आहे किंवा ह्यासाठी आपण स्वतःला पारंगत करणं आवश्यक आहे. की एखादा म्हणजे आपण उपदेश देण्यात सक्षम आहोत, ज्ञान पारंगत आहोत, पण एखादी ज्येष्ठ व्यक्ती तिथे उपस्थित आहे आणि ती उपदेश देते, तर बिलकुल आपण तिथे बोललं नाही पाहिजे. आपण उपदेश करायला तिथे उत्सुकता नाही दाखवली पाहिजे. म्हणजे वडीलधाऱ्या मैत्रेयांकडे त्यांनी पाठवण्याचा निर्णय घेतला उद्धवांनी, मग अशाच पद्धतीचं आपलं आचरण असलं पाहिजे. पहा, मग आता बऱ्याचदा आपल्याला प्रसंग असं माहितीये की बऱ्याच भक्त काय करतात, सत्संग चालू असतो, मग तिथं कोणीतरी शिक्षा गुरु शिकवत असतात किंवा इतर ठिकाणी पण असं असतं, भक्तिवृक्ष असतात, म्हणजे असे आपल्याला अनेक प्रसंग येतात. मंदिरामधलं व्याख्यान प्रवचन चालू असतं, कितीतरी प्रसंग येतात. किंवा एखादा भक्त प्रचार प्रसारासंदर्भात त्याच्याबरोबर अनेक वैष्णव असतात, पण त्यातला जो एक मुख्य असतो, श्रेष्ठ किंवा ज्येष्ठ वैष्णव भक्त असतो, तो काहीतरी मार्गदर्शन करत असतो एखाद्या म्हणजे एखादा जो नवीन नवसाधक आहे त्याला. मग त्यावेळेला आपल्याला किती ज्ञान असेल, आपण किती पारंगत असू, तरी जेव्हा ती व्यक्ती एक ज्येष्ठ व्यक्ती म्हणून, श्रेष्ठ व्यक्ती म्हणून तिथे मार्गदर्शन करते, तर तेव्हा आपण उत्सुक नाही राहायचं, तेव्हा आपण मध्ये मध्ये नाही बोलायचं. आपण तेव्हा आपल्याला माहिती असं नाही दाखवायचं, आपल्याला सगळं काही माहिती आणि हे सगळं माहितीच आहे म्हणून त्याच्यावर आपण चर्चा नाही सुरू करायची. किंवा सत्संगामध्ये असं होतं, भक्त प्रश्न विचारत असतात, तिथले जे ज्येष्ठ वैष्णव असतात त्यांना किंवा शिक्षा गुरु असतात त्यांना, मार्गदर्शक असतात त्यांना. मग त्यावेळेला आपल्याला किती ज्ञान असलं तरी आपण काय करायचं, आपलं मर्यादा आचरण पाहिजे. म्हणजे काय, आपण मर्यादा जे आहे म्हणजे, तर ते मर्यादा व्यतिक्रम आहे, तर ह्याचं पालन करायचंय. म्हणजे काय, तर आपण जे आहे आपल्या जिभेवरती जो आहे तो संयम ठेवला पाहिजे. आपल्याला कितीही ज्ञान असेल तरी देखील आपण ते तिथे सांगण्यासाठी उत्सुक असलं नाही पाहिजे. म्हणजेच काय, आपण या मर्यादेचं पालन केलं पाहिजे आपल्या, की तिथे ते ज्येष्ठ भक्त आहेत किंवा श्रेष्ठ जे कोणी आहेत, त्यांचे जे गुरु आहेत, त्यांचे जे शिक्षक गुरु आहेत, त्यांचे जे मार्गदर्शक गुरु आहेत, असे जे कोणी आहेत, तर ते त्या म्हणजे भक्तांना मार्गदर्शन करतील. त्यावेळेला मी कसं राहीन, मी अत्यंत दक्ष राहीन आणि मी काय करेन, तर मी तिथे बिलकुल उत्सुकता नाही दाखवेन किंवा मी तिथे बिलकुल आपलं स्वतःचं ज्ञान आहे तर ते प्रदर्शित करण्याचा प्रयत्न नाही करेन. तर अशा पद्धतीचं जेव्हा आचरण असतं, अशा पद्धतीची जेव्हा दक्षता असते, त्याला काय म्हणायचं, तर मर्यादा व्यतिक्रम म्हणायचं. तर असं आचरण जे आहे तर ते प्रत्येक भक्ताचं असलं पाहिजे. पहा, मग आता 3.32 जे आहे, तर त्या श्लोकामध्ये काय सांगितलं, म्हणजे तिसऱ्या स्कंदातला 32वा अध्याय आणि 42वा श्लोक, तर त्याच्यामध्ये काय सांगितलंय, जर एखादा जो आहे, म्हणजे एखादा जर आपला गुरुबंधू आहे, तर तो जो गुरुबंधू आहे तो कृष्ण भावनेमध्ये म्हणजे आपला जो आहे तो गुरुबंधू आहे. मग आता तो दीक्षित झाला की काय होतो, म्हणजे दीक्षित झाल्यानंतर तो गुरुबंधू होतो. म्हणजे मग आता नवसाधक आणि गुरुबंधू म्हणजे दोन गुरुबंधू मधलं नातं आणि एक नवसाधक आणि एक दीक्षित भक्त, मग ह्यांच्यामधलं आचरण, तर हे सगळं जे आहे तर ते कसं असलं पाहिजे, म्हणजे ह्याविषयीचे मार्गदर्शन आहे. तर एक नवसाधक भक्त आहे आणि एक दीक्षित भक्त आहे किंवा दोन नवसाधक भक्त आहेत, तर त्यांचं एकमेकांशी, पण त्यामधला एक आहे तो थोडासा 1 वर्ष असलेला, म्हणजे आपण म्हणू ज्युनियर, नवीन आहे, आणि दुसरा जर 3-4 वर्ष झालेला सिनियर आहे असं आपण म्हणू. दोन नवसाधक असतील तर, मी उदाहरण देते म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. किंवा दोन भक्त आहेत जे दीक्षित भक्त आहेत, मग ते गुरुबंधू झाले. आणि जेव्हा दीक्षित नसतात तेव्हा त्यांना काय म्हणायचं, गॉड ब्रदर्स. म्हणजे काय, तर परमेश्वराचे आपण सगळे काय आहोत, सुपुत्री आहोत. त्यामुळे गॉड ब्रदर्स, गॉड सिस्टर्स म्हणजे भगवंतांची मुलं असं म्हटलं जातं, संबोधलं जातं, म्हणून गॉड ब्रदर हा शब्द वापरला जातो.
इंग्लिश मधली ती संज्ञा आहे. मग आता असे जेव्हा भक्तांच्या सानिध्यात आपण असू, म्हणजे नवसाधक असेल तर आपल्यापेक्षा श्रेष्ठ भक्तांच्या, की जे ज्ञानाने श्रेष्ठ आहेत, साधनेच्या स्तरावर श्रेष्ठ आहेत, आणि म्हणजे त्यांचा अधिकार आहे असा, असे असतील तिथे, तर त्यावेळेला म्हणजे तिथे आपण काय केलं, म्हणजे त्यांना काय समजलं पाहिजे, तर त्यांचं स्थान हे काय असतं, तर अगदी आपले गुरु महाराज जे आहेत, तर त्यांच्या इतकंच असतं आणि त्यांच्या इतकाच त्यांना आपण सन्मान दिला पाहिजे. म्हणजे ते देखील आपल्या गुरु महाराजांसारखीच भूमिका बजावतात. त्यावेळी आपल्यासाठी त्यांचं स्थान गुरु महाराजांसारखीच भूमिका बजावणारे आपले सन्मान्य गुरु, अशा पद्धतीचं आपल्या नजरेत त्यांचं स्थान असलं पाहिजे. आणि त्यांच्या म्हणजे त्यांना देतो तसाच आपण त्यांना आदर किंवा त्यांचा सन्मान आपण केला पाहिजे. तर हे सगळं महत्वाचं का आहे, तर हे आपण समजून घेणार आहोत. म्हणजे जे उच्च कोटीचे वैष्णव असतात, तर त्यांचा स्तर आपल्याला माहिती नसतो की ते कोणत्या स्तरावर आहेत. म्हणजे ते शुद्ध भक्त असतात, म्हणजे ते सिद्ध देहामध्ये पोहोचलेले पण असू शकतात आणि आपल्याला ही कल्पना नाहीये, कारण त्यांचं जे सामान्य आचरण असतं, म्हणजे सामान्य जगतामधलं जे आचरण असतं, तर ते आपल्यासारख्या सामान्य भक्तांसारखंच असतं. आणि ते आपल्यासारखंच भजन करत असतात, आपल्यासारखंच प्रचार प्रसार करत असतात, आणि आपल्यासारखंच ते प्रत्येक म्हणजे शास्त्राच्या म्हणजे जे काही विधिविधान आहे त्याचं पालन करत असतात. आणि त्यामुळं असे जे भक्त आहेत तर ते आपल्याला समजून नाही येतील. आणि त्यांचं म्हणजे पण त्यांचं जे आध्यात्मिक स्तर आहे तर तो कसा असतो, उच्च कोटीचा असतो. म्हणजे ते सिद्ध देहामध्ये असतात. म्हणजे काय की ते प्रकृतीच्या 3 गुणातून म्हणजे पलीकडे त्या 3 गुणातीत झालेले असतात आणि भगवान यांच्याशी अंतस्थ, म्हणजे त्यांना आध्यात्मिक देहाची प्राप्ती होऊन भगवान यांच्या लीलामध्ये ते रमलेले असतात, लीलांचं स्मरण करत असतात किंवा भगवानच्या लीलामध्ये पण प्रवेश करणारे असतात. असे कुठल्याही स्तरावरचे उच्च कोटीचे ते वैष्णव असू शकतात. मग आपल्याला त्याच्याबद्दल काही कल्पना येऊ शकत नाही, हो की नाही. आणि मग यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर ह्याच्या विषयीच्या ज्या सूचना आहेत तर त्या 42वा जो श्लोक आहे 3ऱ्या अध्यायातला, भागवताचा 3रा अध्याय, 3रा स्कंद 32वा अध्याय आणि त्यातला 42व्या श्लोक मध्ये दिलं. तर ते आपण समजून घेऊया. तर भक्त म्हणजे काय, भक्त होण्यासाठी आवश्यक अशा शुद्धीकरणाच्या सगळ्या प्रक्रियांचा आपण जो आहे तो स्वीकार करायला पाहिजे. आपण संकोच नाही बाळगायचा. म्हणजे ज्यांना भगवान यांना इतर कुठल्याही गोष्टीपेक्षा सर्वाधिक प्रिय मानलं तर तो काय करेल, कोणाचाही द्वेष नाही करणार. तो पूर्णपणे शुद्ध भक्त असतो झालेला. आणि कृष्ण भावनेच्या कक्षेबाहेर असणाऱ्या सर्व गोष्टींविषयी म्हणजे अनासक्ती ज्याच्यामध्ये निर्माण झालेली असते. म्हणजे कृष्ण भावना सोडून, म्हणजे कृष्णांना सोडून जिथे कृष्ण नाही आहे तिथे सगळ्या गोष्टीविषयी अनासक्ती असते त्यांना, त्याच्यामध्ये विकसित झालेली. मग असा जो असतो, मग त्याला म्हणजे तो जो असतो तर तो खरा शुद्ध भक्त असतो. मग असा जो आहे व्यक्ती, तर तो जो भक्त आहे तर त्याच्याविषयी आपण म्हणजे कशा पद्धतीने आदर केला पाहिजे, तर तो आपल्या आध्यात्मिक गुरुसारखाच आहे अशा पद्धतीचा त्याच्याविषयी आपण आदर जो आहे तर तो व्यक्त केला पाहिजे किंवा त्याला तितकाच सन्मान आपण दिला पाहिजे. म्हणजे काय की गुरूंचा आश्रय घेऊन त्यांच्याकडे भक्तिमय सेवेमध्ये प्रगती कशी करायची याविषयी म्हणजे ह्याविषयी आपण जशी आपल्या गुरूंकडे जिज्ञासा प्रकट करतो, तर अशा पद्धतीचं आपलं गुरूंच्या चरणी कसं आचरण असतं तसंच त्याच्याकडे असलं पाहिजे अशा वैष्णवाविषयी. मग अशा पद्धतीनं जेव्हा एखादा वैष्णव आचरण करतो तर तेव्हा त्याला भक्त म्हणून संबोधलं गेलंय. मग भक्त होण्यासाठी अजून काय तत्व आहे, तर भक्तांची सेवा, म्हणजे असे जे वैष्णव भक्त आहेत तर त्यांची सेवा आपण केली, हरिनामाचा जप केला, अर्चविग्रहाची पूजा केली, भागवताचं आपण अशा म्हणजे साक्षात्कारी पुरुषांकडून जे आहेत तर भागवताचं भगवद्गीतेचं श्रवण केलं, भक्तिमय सेवा केली किंवा अशा ठिकाणी सेवा म्हणजे पवित्र ठिकाणं म्हणजे भगवत धाम जे आहेत मथुरा, द्वारका अशा ठिकाणी पवित्र ठिकाणी निवास केला. तर अशी 5 जी तत्व आहेत तर ही तत्वांचा स्वीकार करून जेव्हा आपण भक्तीचे प्रयत्न करतो आणि अशा मनुष्याला म्हणजे आध्यात्मिक गुरु म्हणून आवश्यक तो आदर मान सन्मान आपण दिला पाहिजे. आणि असं मान सन्मान द्यायला आपण तत्पर असलं पाहिजे. आपल्या गुरुबंधूंचा आपण द्वेष नाही करायचा. उलट आपण गुरुबंधू जे आहेत ते कृष्ण भावनेमध्ये अधिक प्रगत आहेत, अधिक म्हणजे अग्रेसर आहेत, म्हणून आपण त्यांना आपले आध्यात्मिक गुरु समानच मानलं पाहिजे. म्हणजे आपले गुरुबंधू कृष्ण भावनेत अधिक प्रगती करतात पाहून आपल्याला आनंद झाला पाहिजे.
आपल्याला द्वेष नाही वाटला पाहिजे. म्हणजे आपल्यासारखे म्हणजे भक्त जे आहेत, म्हणजे उच्च कोटीचे भक्त आम्हाला लाभले, आपले गुरुबंधू म्हणून लाभले, म्हणून आम्हाला आनंद वाटला पाहिजे. असं आपण, आम्हाला आनंद वाटतो असं आपण त्यांच्याजवळ आपल्या भावना व्यक्त केल्या पाहिजेत. म्हणजे काय की भक्तांनी आपल्या सामान्य जनतेला कृष्ण भावनेचा उपदेश देताना, किंवा कृष्ण भावना हा एकमेव मार्ग आहे की ज्याद्वारे आपण मायेच्या प्रभावातून मुक्त होतो. पण हे सगळं कार्य करत असताना अशा पद्धतीने सामान्य जनतेला आपण कृष्ण भावनेचा दया भावनेने उपदेश देत असताना तिथे आपण मानवतावादी कल्याणकारी जे आहे, तर हे सगळं जे करतो आहोत, तर तिथे कृपेची पण अत्यंत आवश्यकता आहे. मग अशी जी कृपा आहे ती कुठून मिळते आपल्याला? तर अशा उच्च कोटीच्या वैष्णवांकडून मिळते की जे आध्यात्मिक स्तरावर प्रगत असतात. आणि म्हणून आध्यात्मिक गुरूंची ज्या श्रद्धेने आपण सेवा करतो, तर अशाच पद्धतीनं त्या अशा म्हणजे अशा पद्धतीचे जे श्रेष्ठ वैष्णव आहेत, उच्च स्तरावरचे वैष्णव आहेत, त्यांची आपण सेवा केली पाहिजे, त्यांना तसा सन्मान दिला पाहिजे. आणि म्हणून जेव्हा अशा वैष्णवांची आपण सेवा करतो, तर त्यावेळेला म्हणजे जे काही वैष्णव सेवेमुळे आपल्याला जे त्यांचे आशीर्वाद मिळतात, तर त्याद्वारे काय होतं, तर आपल्याला भगवत प्राप्ती सुकर होत असते. म्हणजे काय की वैष्णव सेवा ही अत्यंत महत्वाची आहे. आणि वैष्णव सेवा आपण कधी करू, तर ज्यावेळेला आपण त्या वैष्णवांना सन्मान देऊ, अन्यथा आपण त्याचा द्वेष केला, तर काय होईल, आपल्याकडे जे काही गुण आहेत, आपल्याकडे जी काही संपत्ती ऐश्वर्य, जे काही सगळं वैभव आहे, म्हणजे षडैश्वर्य युक्त आपण समजा असू, तर जे काही आहे आपल्याकडं, तर ते सगळं काय होतं, नष्ट होऊन जातं, म्हणजे तो गमावून बसतो व्यक्ती. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे, तर अशा वैष्णवांचा आपल्या आध्यात्मिक गुरुंप्रमाणे सन्मान केला पाहिजे का. आता पुढे जाऊ आपण. हा, त्याची पुढची स्लाइड घेऊ. हरे कृष्णा. मग ते 13 नंबरच्या स्लाइडला जाऊया. श्रील प्रभुपादांचं चित्र असलेली 13 नंबरची स्लाइड आहे त्याची. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्णा. कुमुद माताची 13 नंबरची स्लाइड घेऊया. माझा आवाज ऐकू येतोय? हरे कृष्णा. तर ह्याच्याविषयी श्रील प्रभुपाद काय सांगतात ते आपण समजून घेणार आहोत 13 नंबरच्या स्लाइड मध्ये. तर दोन गुरुबंधूंमधील नातं हे कसं पाहिजे, अत्यंत आदर्श आणि प्रेमळ पाहिजे, आनंदही असलं पाहिजे. नाहीतर काय होतं, भविष्य काळात आपल्या इस्कॉन म्हणजे जो आपला आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना मृत संघ आहे, तर इथे आपल्याला अडचणी आणणार असू नये असं श्रील प्रभुपादांनी तमाल कृष्णाला जे पत्र लिहिलं, तर त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी, स्लाइड्स पुढे जात नाहीयेत. हरे कृष्णा. हा. तर ह्या स्लाइड मध्ये श्रील प्रभुपादांनी काय सांगितलंय पहा. त्यांनी जे तमाल कृष्णांना पत्र लिहिलं होतं, तर त्यात काय सांगितलंय, तमाल कृष्ण हे त्यांचे अनेक म्हणजे उच्च कोटीचे जे शिष्य होते आणि चांगले भक्त होते, त्यापैकी एक आहे. तमाल कृष्ण महाराज म्हणतात त्यांना. म्हणजे ह्या स्तरावर, महाराज स्तरावर ते पोहोचले होते. आपल्याला माहिती पण पाहिजे श्रील प्रभुपादांचे जे त्यांच्याकडून दीक्षित झालेले भक्त होते, शिष्य होते, त्यांच्याविषयी थोडी थोडी माहिती पण असणं आवश्यक आहे. यासाठी आपण सगळ्यांनी श्रील प्रभुपादांचं चरित्र सुद्धा वाचूया. त्याच्यामध्ये त्यांचा बऱ्याचदा उल्लेख असतो तमाल कृष्णाचा. तर त्यांना त्यांनी काय सांगितलं की आपल्याला जे असे गुरुबंधू आहेत की जे उच्च स्तरावर, म्हणजे अशा उच्च स्तराच्या प्रगतीपथावर पोहोचलेत, तर त्यांचा आपण सन्मान केला पाहिजे. त्यांच्याविषयीचं आपलं आचरण जे आहे, तर ते आपले जे गुरु महाराज आहेत, तर त्यांना जसं आपण आदर देतो, तर तशा पद्धतीचं असलं पाहिजे. म्हणजे दोन गुरुबंधूमधील नातं जे आहे, तर ते अत्यंत आदर्श, प्रेमळ आणि त्याचबरोबर आनंदही असलं पाहिजे. अन्यथा काय होईल, कृष्ण भावनामृत जो संघ आहे आपला,
त्याला अनेक अडचणी येतील. जर एकमेकांविषयी द्वेष असला, हेवेदावे असले, तर मग आपण काय करतो, भक्तांचा संघ घेतो आणि त्याचबरोबर त्या संघ म्हणजे त्या संघ म्हणजे तो जो संघ आहे तिथं अनेक अनेक भक्तांना जोडतो. ही साखळी आहे थोडक्यात ही. जसं म्हणजे किंवा फुलांची माळा, आपण छान छान फुलं आपण त्याच्यामध्ये ओढतो है ना, वेगवेगळे छान छान हार गुंफतो. तसंच आहे संघ म्हणजे. असं भक्तांच्या वेगवेगळ्या साखळ्या, थोडक्यात संघ निर्माण म्हणजे ग्रुप आपण वेगवेगळे किंवा छोटे छोटे गट तयार करतो. आणि म्हणजे आपण पाहिलं असेल तर नामहट्ट केंद्र असतं, हो की नाही, सत्संग केंद्र असतं नामहट्ट सारखं. म्हणजे पहिल्यांदा सत्संग केंद्र, मग नामहट्ट म्हणजे जरा अजून मोठं केंद्र असतं. मग त्यानंतर पुढे म्हणजे मंदिराच्या स्तरावर म्हणजे असे टप्पे आहेत भरपूर. ते खूप सखोल चर्चेचा भाग आहे. मी थोडक्यात उदाहरण दिलं आपल्याला, महत्वाचं ते तुम्हाला लक्षात येईल. एक छोटं सत्संग केंद्र असतं, नामहट्ट म्हणजे जरासं अजून मोठं केंद्र असतं, आणि मंदिर म्हणजे तिथे सर्व काही म्हणजे सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन मिळू शकेल अशा पद्धतीचं केंद्र असतं. तर अशा ठिकाणी म्हणजे असे टप्पे आहेत. म्हणजे हे काय आहेत, तर हे सगळ्या सगळ्या भक्तांमध्ये म्हणजे अत्यंत प्रेमळ आणि आदरपूर्वक जर आचरण असेल तरच हे सगळा विस्तार होऊ शकेल. आणि तरच आपण समाजातल्या प्रत्येक सामान्य जीवापर्यंत जे आहे कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार करू शकतो. अन्यथा काय होईल, तर मला द्वेष असेल इतर भक्तांविषयी, इतर भक्तांना माझ्याविषयी, तर अशा पद्धतीचं संघात्मक कृती होईल ना, बिलकुल नाही. म्हणजे आपण याच्यासाठी उदाहरण घेऊया. जर म्हणजे आपण पाहिलं असेल सर्वांनी, की मोळी असेल तर त्याच्यावर जर आपण कुऱ्हाडीने घाव घातला तर ती तुटत नाही. पण एकच त्यातलं लाकूड जर बाजूला केलं तर काय होईल, आणि त्याच्यावर कुऱ्हाडीने घाव घातला तर ते काय होते, तुटते. म्हणजे आपल्याला संघ भावनेनं कार्य करणं आवश्यक आहे कृष्ण भावनेमध्ये. आणि त्यासाठी आपल्याला काय पाहिजे, प्रेमाचं आदान प्रदान केलं पाहिजे, एकमेकांचा सन्मान केला पाहिजे. आणि यासाठी वैष्णव आचरण जे आहे ते महत्वाचं आहे. आणि म्हणून श्रील प्रभुपादांनी असं सांगितले, जर आपल्याला इस्कॉन चं भवितव्य जर अत्यंत उत्तम भविष्य काळात हवं तर काय केलं पाहिजे, आपण आपल्या गुरुबंधूंविषयी अत्यंत प्रेम आणि सन्मान बाळगला पाहिजे. आणि त्यांची सेवा केली पाहिजे. जे आपल्यापेक्षा प्रगत आहेत त्यांचे ते आपण मार्गदर्शन आपल्या आधीच्या स्लाइड्स मध्ये घेतलं. आता पुढे जाऊ आपण. हा, त्याची पुढची स्लाइड. हा. आता आपण अजून नवीन जो आहे विषय त्याच्यावर जाणार आहोत. तर वैष्णव अपराध सगळ्यांसाठी हा अत्यंत एकदम बर्निंग टॉपिक आहे, हो की नाही. सगळ्यांचे एकदम कान असे एकदम तयार झाले हे ऐकून ऐकून, है ना. वैष्णव अपराध, वैष्णव अपराध, वैष्णव अपराध म्हणजे सगळ्यांना भयानक कुतूहल असतं याच्याविषयी. आणि दीक्षित भक्तांना तर जास्तच असतं. आणि म्हणजे सगळेच दक्ष असतात, आणि हे चांगलंच आहे, म्हणजे हा चांगला भागच आहे. आणि आपण असं दक्षच असायला पाहिजे. पण वैष्णव अपराध म्हणजे तरी काय, आणि ते म्हणजे कधी होतात, आणि त्यापासून आपला बचाव कसा करायचा, तर अत्यंत महत्वाचा हा जो आहे तो अभ्यास आपण आता करणार आहोत. तर अप म्हणजे काय, विरुद्ध. आणि आराध्य किंवा आराध म्हणजे काय, तर वर्शिप इथे इंग्लिशमध्ये अर्थ लिहिलं म्हणजे म्हणजे आपलं आपण म्हणू की ज्याची आपण पूजा करतो, किंवा ज्याला पूजितो. तर असं, किंवा आपलं म्हणजे उपास्य दैवत असं आपण म्हणून ज्याची आराधना उपासना करतो. तर ह्याच्याविषयी, ह्याच्या विरुद्ध म्हणजेच काय, की आपण वैष्णवांना म्हणजे जो प्रत्येक वैष्णव आहे त्याच्यामध्ये आपण भगवान श्रीकृष्णांना पाहतो. मग अशा म्हणजे मग भगवान श्रीकृष्ण हे कोण आहेत, आपलं जे आहे तर ते सर्वश्रेष्ठ असं म्हणजे आपलं जे आराध्य असं कोण आहे, तर भगवान श्रीकृष्ण आहेत. मग त्यांनाच आपण त्यांचं म्हणजे पाहतो परमात्मा स्वरूपात प्रत्येकाच्या हृदयामध्ये, हो की नाही. मग त्यांच्या विरुद्ध म्हणजे म्हणजे अशा म्हणजे आपण सर्वश्रेष्ठ आराध्य म्हणून कुणाला पाहतो, श्रीकृष्णांना, की जे वैष्णवांच्या हृदयात वास करतात. मग त्यांच्या विरुद्ध म्हणजे जी कृती आपण करतो त्याला म्हणायचं काय, अपराध. म्हणजे त्यांच्या सन्मानाविरुद्ध, किंवा त्यांना म्हणजे त्यांचा जो योग्य सन्मान आहे तो त्यांना आपण देऊ नाही करत. म्हणजे अशा पद्धतीचं आपलं आचरण जेव्हा घडतं तेव्हा त्याला काय म्हणायचं, अपराध. म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणतात, ऑफेन्स. म्हणजे वैष्णव अपराध म्हणजे काय, ते अगदी थोडक्यात आपण त्याचे शब्द फोड करून अर्थ समजून घेतला. आता पुढे जाऊ आपण. हा, आता वैष्णवांना आपण भेटल्यावर आपण काय करायला पाहिजे, आता आपण नवसाधक आहोत. मग आपण काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे हे पण आपण लक्षात घेऊया. मग एखादा जेव्हा वैष्णव आपल्याला भेटतो, तर त्याला भेटलो आपण म्हणजे त्या समोरून एखादे वैष्णव आले माझ्या समोरून,
तर आता इथे जे जे उपस्थित आहेत, आता तुम्ही सगळे मंदिरात भेटता एकमेकांना. जे लोकल टेम्पलला जात असतील, म्हणजे स्थानिक मंदिरात जात असतील, मग समोरून जेव्हा भक्त येतात अशा पद्धतीनं, तर त्यावेळेला आपण समजा असं, म्हणजे मी उदाहरण देते, माझ्या समोरून आता शेखर प्रभूजी आले किंवा विशाल प्रभूजी आले, असे समजा आले कोणी, माताजी असतील, प्रभूजी आले, मग मी त्यांच्याकडे असं पाहिलं, आणि मी त्यांच्याकडे असं पाहिलं आणि मी इकडे पाहिलं वेळेस, किंवा मी त्यांच्याकडे पाहिलं आणि मी दुसरीकडे बघते असं पाहिलं, किंवा मी असं त्यांच्याकडे पाहिलं, ते समोरून येतात माझ्या समोर आणि मी असं इकडे बघते असं दाखवलं, तिकडे बघते असं, किंवा असं मी इकडे तिकडे बघते असं माझी नजर हटवली, तर हा वैष्णव अपराध आहे. म्हणजे काय, की वैष्णव एखादा जेव्हा समोरून आपले येतोय आणि आपण त्याला येताना पाहतोय आपल्याकडे, किंवा आपण एखाद्या वैष्णवाला पाहतोय, दुरून जरी पाहतोय, आता दूर आहेत आपल्यापासून, पण ते आपल्याकडे पाहतायत, किंवा आपण त्यांना पाहू शकतोय एवढ्या अंतरावर आहेत, तर आपण काय केलं पाहिजे, स्मितहास्य केलं पाहिजे. वैष्णवांना पाहून ज्याच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटत नाही तो भक्त नाही. ठीक आहे. म्हणजे काय, की आपण वैष्णवांना पाहून आनंद व्यक्त केला पाहिजे. स्मितहास्य म्हणजे आपलं स्माईल, आपलं स्मितहास्य म्हणजे काय आहे, त्यांना पाहून आपल्याला आनंद झाला पाहिजे. आणि तो का झाला पाहिजे, तर त्यांच्यामध्ये आपण परमात्म्यांना पाहतोय. हम्म भगवान श्रीकृष्ण आपल्या समोर साक्षात म्हणजे उभे आहेत त्यांच्या स्वरूपात, तर त्यांना पाहून आपण इकडे तिकडे असं पाहिलं तर तो काय होईल, तर तो त्यांच्याविषयी अनादर होईल ना. मग जेव्हा एखादे वैष्णव आपल्या समोर येतात, तर त्यावेळेला आपल्याला काय पाहिजे, आपल्या चेहऱ्यावर काय पाहिजे, स्मितहास्य पाहिजे. आपल्या चेहऱ्यावर हास्य, आनंद, म्हणजे स्मितहास्य आनंदाचं प्रतीक आहे, लक्षण आहे आनंद व्यक्त करण्याचं. तर आपल्या चेहऱ्यावरती आनंद दिसला पाहिजे. तो आनंद कसा व्यक्त होतो, स्मितहास्याने. भगवान कसे आहेत पहा, भगवान कसे आहेत, परमोच्च आनंदाचं ठिकाण आहे भगवान यांचे. आपण जर आजचे विग्रह पाहिले, तर भगवान यांना फोटोत पाहिलं, तर भगवान यांना कधी आपण असं दुःखी मुद्रेमध्ये पाहिले का, बिलकुल नाही. भगवान कसे आहेत, परमोच्च आनंदाचं ठिकाण. मग भगवान यांचं जे अर्चविग्रह असतात तिथे कसं असतं, स्मित हास्य. हास्याचे अनेक प्रकार आहेत, पण त्यात कसं आपले दात न दाखवतात, थोडेसेच ओठ असे आडवे असे होतात, थोडेसे पसरले जातात, तर त्याला म्हणायचं स्मित हास्य. मग भगवान यांचं किती मोहक आहे स्मित हास्य. त्यांना पाहून आपण आपल्या सगळ्या व्यथा विसरून जातो, आपले सगळे ताप विसरून जातो. असं भगवान यांचं मोहक हास्य आहे, स्मित हास्य. मग असंच हास्य म्हणजे भगवान यांचेच आपण अंश आहोत, आणि भगवान यांनाच आपण म्हणजे त्यांनाच पाहतोय, परमात्म्यालाच पाहतोय त्या वैष्णवांमध्ये. तर आपल्या म्हणजे ओठावरती कशा पद्धतीचं हास्य असलं पाहिजे पहा, है ना. कसा आपल्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून व्हायला पाहिजे, की भगवान यांनाच दर्शन घेतोय, त्यांचं दर्शन घेतोय. चालतं फिरतं वैकुंठच आहे माझ्या समोर एखादा वैष्णव म्हणजे. तर अशा पद्धतीचा आपला सन्मान पाहिजे, आपल्या चेहऱ्यावर आनंद दिसला पाहिजे, है ना. तर हे काय आहे, वैष्णव आचरण आहे. अन्यथा काय होईल, आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं तर तो काय होईल, अनादर होईल. आणि आपण अशा प्रकारे वैष्णव म्हणजे अपराध म्हणजे काय, तर आपण त्यांच्यातल्या भगवान यांचा सन्मान नाही केला योग्य पद्धतीनं, आणि त्यामुळे तो वैष्णव चरणी आपण अपराध केला असं घडेल. मग आता आपण अशा वैष्णवांना जेव्हा पाहतो, तेव्हा भगवानांचे ते शुद्ध भक्त आहेत. आणि भगवानांचे शुद्ध भक्त जे असतात, किंवा भगवानांचे कुणीही भक्त असते, तर भगवान पक्षपात करत नाहीत, हा माझा लाडका भक्त आहे, हा माझा दोडका भक्त आहे, असं नाही करत कधी. तर भगवान यांच्यासाठी सगळे भक्त समान स्तरावर असतात, जे भगवान यांची भक्तिमय प्रेमळ सेवा करत असतात ते. हम्म मग अशा वेळेला त्यांना जर आपण योग्य तो सन्मान नाही दिला भगवानांचे भक्त म्हणून, म्हणजे त्यांना जर आपण प्रणाम नाही केला, तर तो देखील काय होतो, वैष्णव अपराध ठरतो. सर्वात प्रथम आपल्याला जेव्हा कधी वैष्णव दिसतो, आपण त्याला ऑनलाईन पाहू, आपण त्याला चित्रामध्ये पाहू, म्हणजे आपल्याकडे त्याचा फोटो जरी असला, म्हणजे कुठेतरी आपण कार्यक्रमाला गेलोय, संकीर्तनाला गेलोय, मंदिरात फोटो काढलेले असतात, आपण आजकाल सेल्फी वगैरे काढतात, हो की नाही, वेगवेगळ्या प्रकारचे फोटो काढतात छान छान उत्सवाचे प्रसंगाचे. कुठेही आपल्याला जिथे वैष्णव आपल्याला त्याचं दर्शन होतं, तिथं म्हणजे तिथं आपल्याकडून काय झाली पाहिजे कृती, प्रणामच झाला पाहिजे त्यांना. अगदी ऑनलाईन आपण भेटतो, मग त्यावेळेला आपण त्यांना आपण त्यांना वैष्णवां म्हणजे अशा वैष्णवांना च्या चरणी आपण प्रणाम व्यक्त करू शकतो, हो ना. ती कृती केल्याचा भास आपण निर्माण करू शकतो हाताच्या मुद्रेने, हो की नाही. तर त्यावेळेला प्रत्येक वैष्णवाचं जेव्हा आपल्याला दर्शन होतं, त्यावेळेला सगळ्यात प्रथम आपल्या तोंडी काय शब्द पाहिजे, प्रणाम, सादर प्रणाम, माताजी असतील तर ना. तर किंवा प्रभूजी असतील, तर ते दंडवत प्रणाम म्हणतात. मग ते कृती जेव्हा आपण म्हणजे तो शब्द जेव्हा उच्चारतो तेव्हा
ते कृतीचा भास निर्माण होणं आणि तशी कृती होणं अपेक्षित आहे. शक्य असेल तर आपण तिथे त्यांना पंचांग प्रणाम करू शकतो, नसेल तर आपण हाताची मुद्रा करून आपण अशा पद्धतीनं त्यांच्याविषयी आदर व्यक्त करू शकतो आणि प्रणाम अशा पद्धतीने आपण करू शकतो. कधी कधी आपण गडबडीच्या ठिकाणी भेटतो किंवा अशा ठिकाणी भेटतो की जिथे प्रणाम करणं शक्य नाही, किंवा आपण ऑनलाईन भेटलो, आपण एखाद्या झूम मीटिंग मध्ये भेटलो, म्हणजे कुठेही आपली जिथे भेट होते आणि जिथे आपल्याला दिसतात वैष्णव, तिथं आपल्याकडून पहिल्यांदा काय झालं पाहिजे, सर्वात प्रथम प्रणाम झाला पाहिजे. हे सगळ्यांनी आजपासून अगदी लिहून ठेवूया पक्क आपल्या नोटबुक मध्ये. आणि आपण ह्याचं तंतोतंत पालन करायचा प्रयास करूया. जितके वैष्णवांना दंडवत घालू तितकी आपली शुद्धी. अन्यथा वैष्णवांचा जर अनादर केला, तर भगवान यांना, म्हणजे भगवान जे आहेत त्यांना आपल्या भक्तांचा अनादर आवडत नाही. ते वैष्णव असतात, ते जे असतात ते प्रेमळ असतात. त्यांचा अनादर जर कोणी केला तर ते क्षमा करतात, ते दुर्लक्ष करतात. ही शुद्धीकरणाची प्रक्रियांची पण चालू आहे, जशी माझी चालू आहे असं म्हणून ते त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. पण भगवान यांना नाही आवडत ते. किंवा वैष्णव चरणांची जी रज असते तर ती सुद्धा कशी आहे, आध्यात्मिक आहे. आणि त्यामुळं अशी जी रज आहे तिला देखील ते आवडत नाही. म्हणजे पहा, म्हणजे आध्यात्मिक स्तरावर प्रत्येक जे आहे ते लिव्हिंग बिंग आहे, प्रत्येकाला स्वतंत्र अस्तित्व आहे. मग आपण एवढा मोठा अपराध करून बसतो पहा. म्हणून वैष्णव चरणांची नेहमी रज आपण धारण करावी आणि त्यांचा इतका सन्मान, म्हणजे आपण डोकं टेकतो, आपण त्यांना पंचांग प्रणाम घालतो किंवा साष्टांग दंडवत प्रभूजी घालतात, तर आपण डोकं टेकतो म्हणजे काय, प्रत्येक वैष्णवाच्या चरणांची रज आपल्या माथ्यावर घेत असतो. आणि म्हणून आपण त्यांना नेहमी प्रणाम करणं अपेक्षित आहे. आता वैष्णवांच्या विषयी द्वेष करू नये किंवा वैष्णवांची निंदा आपण करू नये. आणि वैष्णवांच्या विषयी आपल्याला जर क्रोधित झालो आपण आणि क्रोधित होऊन त्यांच्या अंगावर धावून गेलो, म्हणजे हिंसा आपण केली किंवा त्याला अगदी म्हणजे काय म्हणू, त्याचे प्राणहरण म्हणजे करायला गेलो, म्हणजे अशा पद्धतीचे गोष्टी जर आपण केल्या तर त्याला काय गणलं जातं, त्याला वैष्णव अपराध मानलं जातं. म्हणजे जसं सामान्य सामान्य जीवनामध्ये म्हणजे जे आहेत म्हणजे अभक्त कर्मी लोक जे आहेत किंवा सामान्य नागरिक की ज्यांना म्हणजे भगवान यांच्याविषयी ज्ञान नाही आहे आणि त्यामुळं आपण कोण आहोत ही वास्तविक स्थिती आणि भगवान यांच्याविषयी असलेलं आपलं नातं हे पण माहिती नाही आहे, ते असे कुत्र्या मांजरासारखे भांडत असतात सतत. आणि एकमेकावर अशा पद्धतीने हल्ले करत असतात, जसे प्राणी पशुवतच जीवन आहे ते, कारण अज्ञान आहे. आणि त्यामुळं माझं तुझं करण्यातच म्हणजे त्यांचं सगळं आयुष्य संपतं. पण जेव्हा आपल्याला आपली जी वास्तविक आध्यात्मिक स्थिती आहे की भगवानांचे आपण कोण आहोत, जीवात्मक अंश आहोत, आणि त्यामुळं आपण सगळे भगवानांचे म्हणजे जे आहात ते असे सुपुत्र सुपुत्री आहोत, म्हणजे आपण आत्मा आहोत, शरीर नाही आहोत. आणि मग असे सगळे जे आहोत ते आपण सगळेच जीवात्मा आहोत वेगवेगळे. आणि आपलं नातं काय आहे, तर आपण भगवान यांच्याकडूनच म्हणजे यांचीच निर्मिती आहोत, भगवान यांचाच अंश आहोत. त्यामुळे आपण एकमेकांचे कसं आहोत, म्हणजे बंधू किंवा भगिनी आहोत. आपल्या प्रतिज्ञेमध्ये येतं पहा भारत देशाच्या, माझे म्हणजे काय, बंधू भगिनींचा, मी माझ्या बंधू भगिनींचा आदर करेन असं वाक्य येतं पहा. सन्मान योग्य तो सन्मान करेन. बंधू भगिनी म्हणजे कोण, वासुदैव कुटुंबकम, आपलं हे कुटुंब आहे, वसुदेवांचं कुटुंब आहे सगळं आपलं हे ब्रह्मांड, म्हणजे इथले सगळे जीव म्हणजे. हा, आणि मग त्यामुळे हे सगळं आपण एकमेकांचे कोण आहोत, बंधू भगिनी आहोत, म्हणजे जे कोणी आहोत ते. मग त्या स्तरावर आपल्याला प्रेम असलं पाहिजे. म्हणजे एक कुटुंब आहोत आपण सगळे. आणि त्यामुळं आपण कोणाची निंदा करता कामा नये, कोणा म्हणजे कोणाचा द्वेष करता कामा नये किंवा कोणावर क्रोधित होऊन चालणार नाही. आपल्या उदाहरण घेऊया, आपल्या भौतिक स्तरावरचं एक म्हणजे समजण्यासाठी उदाहरण घेऊ, की आपलं जे कुटुंब आहे तिथं आपल्याला सख्खे भाऊ असतात, सख्खे बहीण असतात, है ना, आपले काका मामा, मग यांच्यावर आपण धावून जातो का अंगावर. क्रोधित होण्याचा प्रसंग आला तर आपण म्हणजे म्हणजे त्यांना काठी घेऊन, म्हणजे आपण आता त्यांना काठी घेऊया आणि चांगला ठोक मार देऊया असं म्हणून जातो का, बिलकुल नाही. आपण काय करतो, त्यांना प्रेमाने किंवा त्यांना सन्मानपूर्वक आदराने समजावून सांगतो, हो ना, आणि प्रेमळ भाषेमध्ये सांगतो त्यांना. मग ते जे प्रेम आहे तेच आपल्याला प्रत्येक वैष्णवाविषयी वाटलं पाहिजे. आणि त्याचबरोबर त्या प्रत्येक वेळी जेव्हा आपण वैष्णवांची चर्चा करत असतो, बोलत असतो एखाद्या विषयावर, तेव्हा त्यांच्या हृदयातल्या परमात्म्याशीच मी संवाद करतोय अशा पद्धतीने आपलं झालं पाहिजे. म्हणजे प्रत्येकामध्ये आपल्याला कृष्णाला पाहता आलं पाहिजे, परमात्म्याला पाहून आपण, मग किती मधुर वाणीमध्ये तो संवाद होईल. आपल्याला क्रोध येईल का, बिलकुल नाही. आपण निंदा करू का, बिलकुल नाही. किंवा आपल्याला त्यांना जाऊन असं काठीने ठोक मार द्यावं असं वाटेल का, बिलकुल नाही. आपला क्रोधच शांत झाला तर पुढच्या सगळ्या म्हणजे टप्पे येणारच नाहीत ना. मग अशा पद्धतीचं एका वैष्णवाचं आचरण असतं.
पाहिजे. मग स्कंद पुराणामध्ये हरिभक्ती विलास मध्ये याचं खूप म्हणजे वैष्णव अपराधाविषयी खूप सखोल असं वर्णन आहे. आता आपण पुढे जाऊया जरा. आता हरिनाम चिंतामणीमध्ये काय आहे, हरिनाम चिंतामणी हा जो ग्रंथ आहे तर हा श्रील भक्तिविनोद ठाकूरांनी लिहिलाय. खूप सखोल असं त्याच्यामध्ये वैष्णव निंदेविषयी त्यांनी 4थ्या अध्यायात सांगितले. नंतर ते जे आहेत तर ते काय सांगितलंय तर वैष्णव निंदा जर म्हणजे केली एखाद्यानं तर त्याचे परिणाम सांगितले त्याच्यात. सगळ्यांनी लक्ष द्या, हे खूप महत्वाचा मुद्दा आहे, सगळ्यांनी लक्ष द्या आणि हे कोरूनच ठेवा आपल्या हृदयावर. जर वैष्णव निंदा आपण केली तर काय घडतं, तर त्याचे परिणाम पहा. तर त्याचा जन्म जो आहे तर ते काय होईल म्हणजे पहा, म्हणजे अशा पद्धतीनं वैष्णव जी निंदा आहे तर त्यामुळे काय होतं तर त्याचे परिणाम आहेत. तर जन्म होईल तर तो कुठे होईल तर तो खालच्या योनी निम्न योनीमध्ये होईल. म्हणजे काय होईल, पतन होईल. म्हणजे आपण मनुष्य जन्मात आहोत आणि आपल्याला ही खूप छान संधी दिली आहे भगवान यांनी, भक्ती करायची भगवान यांची जन्म. आणि अशा दुर्मिळ मनुष्य जन्म लाभलाय आणि तिथे देखील आपण इस्कॉनच्या माध्यमातून म्हणजे श्रील प्रभुपादांसारख्या म्हणजे जे आचार्य आहेत त्यांची कृपा आहे आपल्यावर की आपण आज इथे भक्ती सुधारच्या क्लास सुद्धा अभ्यासतो. आणि मग अशा वेळेला आपण जर एखाद्या भक्ताविषयी निंदा केली, आपण एखाद्या भक्ताविषयी द्वेष बाळगला तर मग काय होईल, आपलं नुकसान काय आहे तर आपलं पतन होईल. आपण निम्न योनीमध्ये म्हणजे आपल्याला मनुष्य जन्म होता आणि आपण प्रगती पण करत होतो आणि गुरुकृपा पण झाली आपल्यावर. पण हे सगळं जरी आध्यात्मिक बळ आपल्याला मिळालं तरी आपण वैष्णव अपराधामुळे काय करू, मिळालेल्या गोष्टी गमावून बसू. म्हणजे काय होईल तर भविष्यामध्ये म्हणजे आपल्याला जो जन्म आहे तर तो निम्न योनीमध्ये मिळू शकेल, पतन होईल. म्हणजे आपल्याला आता मनुष्य जन्म आहे आणि समजा याच जन्मामध्ये आपण भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न करून शुद्ध भक्त बनणार असो तर तो काळ लांबला म्हणजे आपलं नुकसान होईल, आपलं पतन होईल अशा प्रकारे. आणि आपल्याला जेव्हा कधी पुढचा जन्म मिळेल तेव्हा काय होईल, आपल्याला खालच्या योनीमध्ये स्थान मिळेल. म्हणजे आपल्याला मनुष्य जन्म मिळेलच असं नाही, म्हणजे पतनच होईल, म्हणजे मिळणारच नाही. म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे परिणाम होतात वैष्णव निंदेचे. मग आता पूर्वजन्मातले जे दोष असतील किंवा पाप असतील तर ते जे असतात तर म्हणजे म्हणजे ते जे असतात किंवा त्याचे जे परिणाम असतात म्हणजे पूर्व जन्मीचे आपले दोष किंवा जे आपल्याकडून घडलेली पाप असतात मग ती आपल्या म्हणजे नकळत जरी घडलेली असतील किंवा चुकून जरी घडलेली असतील तर असे जे चुकून घडलेले पापकृती असतात तर हे सगळं जे आहे तर हे सगळे म्हणजे हे सगळे पाप जे आहे ते फलद्रूप होतात. आणि म्हणजे पुन्हा म्हणजे अशा पद्धतीनं पुन्हा जी आपण म्हणजे जे नाम घेऊन नष्ट झालेली जी असतात किंवा झडलेली असतात तर ते पुन्हा आपले पाप जे कर्म आहेत ती वाढतात पुन्हा. म्हणजे एकीकडे काय झालं म्हणजे उदाहरण देऊया आपण की एकीकडे आपण नामामुळे काय करतोय म्हणजे आपण पहाटे उठतोय, मंगल आरती करतोय, सगळं वैष्णव आचरण करतोय, आपल्याला जे काही शास्त्राच्या विधिविधानांचं पालन करायला सांगितलं ते करतोय आणि एकीकडे आपण वैष्णव निंदा करतोय. म्हणजे कसं होईल की आपण ज्या पद्धतीनं एखादं म्हणजे आपण एखादा मातीचा मडका आहे त्याच्यामध्ये वरून पाणी घालतोय पण खाली त्याला जर एखादं छिद्र असेल तर त्यातनं सगळं पाणी होऊन जाते आणि मग काय होईल त्यामुळं आपलं आध्यात्मिक बल संपुष्टात येईल आणि आपल्यावर झालेली गुरुकृपा म्हणजे त्याचा पण आपल्याला काही उपयोग होणार नाही. कारण म्हणजे आपलं कर्म असं घडतंय की ज्याद्वारे काय होईल आपल्यावरची जी कृपा आहे ती नष्ट होते. म्हणजे आपल्यावर जी गुरुकृपा झाली, आपण जी साधना केली, जे नाम घेतलंय त्यामुळे आपली जी सगळ्या प्रकारची पाप नष्ट झालेली होती किंवा जी म्हणजे जी त्याची ज्याचं बीज होतं म्हणजे पापाचे 4 प्रकार आहेत, प्रारब्ध, अप्रारब्ध, बीज आणि कूट. तर अशा 4 प्रकारची जी पाप असतात ही सगळी नष्ट झालेली होती. ते पुन्हा आपण काय करत आहोत की पाप अशा पद्धतीची पाप जी निर्माण करत आहोत ती पुन्हा म्हणजे ती फलद्रूप म्हणजे ती पुन्हा फलद्रूप व्हायला लागतील किंवा म्हणजे जी पापांमध्ये पण प्रकार आहेत की म्हणजे त्वरित त्याचं फळ मिळतं. पुन्हा आणि सखोल गेलं तर एखादं पापकर्म असं असतं की त्याचं त्वरित फळ मिळतं आणि एखादं असतं की त्याचं दीर्घ म्हणजे काळानंतर फळ मिळतं.
मग अशा पद्धतीचं त्वरित पण फळं मिळू शकतील, म्हणजे त्वरित त्याचे परिणाम आपल्याला मिळू शकतील. किंवा काय होईल की जे आपल्या हृदयामध्ये अजून आपली शुद्धी झालेली नसते, पण आपण तरी निंदा करतोय, तर आपण काही पूर्ण शुद्ध भक्त बनलेलो नसतो. आपण करण्याच्या प्रक्रियेमधून जात असतो, अशुद्ध आहोत आपण. मग त्यामुळं आपल्या हृदयामध्ये जे म्हणजे फलद्रूप नाही झाली वासना, जी वाईट वासना आहे ती, त्याला म्हणायचं बीज. किंवा जे कूट आहे, म्हणजे जे अजूनही परिपक्व झालेलं नाही अशा पद्धतीचं म्हणजे जे आहे पाप. तर अशा पद्धतीची जी फल म्हणजे जे परिपक्व झालेलं नाही ते परिपक्व व्हायच्या प्रोसेसमध्ये येईल, म्हणजे त्या मार्गावर येईल. आणि जे फलद्रूप झालेलं नाही, म्हणजे जे बीज आहे, सध्यामध्ये बीज असतं पापमय वासनाचं, ते पण फळाला येईल. म्हणजे काय होईल, तर अशा पद्धतीचं आपलं काय होईल, नुकसान होईल भक्ती मार्गावर. म्हणजे हे परिणाम आहेत जे आपण वैष्णव निंदा करतो त्यामुळे. किंवा आपल्या जीवनामध्ये जे दोष नाही, म्हणजे दोष आहेत ते वाढतील. म्हणजे ज्या दोषावर आपण म्हणजे ज्या दोषावर आपण भक्तिमय प्रेममय साधनेमुळं आपण ज्याच्यावर मात केली, म्हणजे थोडक्यात आपण आपल्या अंगी दैवी गुण जे आहेत तर ते विकसित केलेत. आपण वैष्णव जे आहेत तर ते वैष्णवांचे गुण विकसित केलेत, तर ते कमी होऊन काय होईल, आपले दोष वाढायला लागतील. मग आपण पाहतो, पहा काही जणांचं असं होतं की खूप चांगला भक्तीचा असा मार्ग त्यांनी अवलंबलेला असतो. मग काही वेळा असं होतं की भक्ती मार्गावर असतानाच काय होतं, मग त्यांचं नामजपामध्ये ध्यानपूर्वक ते होत नाही. मग त्यांची सेवा करताना तिथे त्यांचं मन लागत नाही. म्हणजे असे अडथळे वाटायला लागतात त्यांना. मग एखादी त्यांचीच पूर्व आयुष्यातली सवय असते, ती पुन्हा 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 ती म्हणजे परत तो दोष उद्भवून ती सवय पुन्हा तशीच. म्हणजे एखाद्याला उशिरा उठायची सवय असेल तर तो पुन्हा उशिरा उठायला लागतो, मंगल आरतीच्या वेळी झोपूनच राहायला लागतो. म्हणजे असं उदाहरण देते मी. किंवा एखाद्याला म्हणजे पहाटे म्हणजे उठवतच नसेल असं, तर तो म्हणजे भगवंतांचे जे भक्त आहेत त्यांच्या कृपेमुळं, वैष्णव सेवेमुळं, म्हणजे हे सगळं सत्वगुणाचं प्रमाण वाढल्यामुळे सगळं आचरण व्यवस्थित करायला लागलेलं असेल, पण पुन्हा तो अचानक काय होतं, त्याचं सगळं अडथळा येतो, सगळं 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 बंद पडतं. आणि मग त्याला कळत नाही की हे कशामुळे होतं, काय होतं. तर हे कारण आहे. वैष्णव निंदा जर केली तर आपले दोष वाढतात. आपल्यावर जी कृपा असते ती नष्ट होते, थोडक्यात म्हणजे आपण असं समजून घेऊ. आणि त्यामुळे काय होतं, आपण आपलं एक प्रकारे पतन होतं. म्हणजे काय की म्हणजे आपली जी प्रगती आहे ना, ती क्षीण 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 अशी होत जाते. मग त्याला म्हणायचं म्हणजे तो काय असतो, तो वैष्णव अपराध केल्याचा परिणाम असतो. म्हणून वैष्णव निंदा ही अत्यंत घातक आहे. आणि त्याचं सखोल वर्णन हरिनाम चिंतामणी म्हणजे भक्तिविनोद ठाकूरांनी केले, की ज्याचं मी तुम्हाला सार सांगितलं. आता पुढे जाऊ आपण. हा. आता इथे अजून एक चैतन्य चरितामृत जे आहे, तर त्याच्या मध्य लीलेमधला जो 15वा अध्याय आहे आणि त्याचा 261 नंबरचा जो श्लोक आहे, तर त्याच्यामधला तो उल्लेख आहे, तर तो दिलाय. तर तो मध्य लीलेमध्ये स्कंद पुराणातला तो श्लोक आहे, तर त्याचा इथे उल्लेख केलाय. तर त्याच्यात काय सांगितलंय, तर जो कोणी अशी वैष्णव निंदा करतो, तर तो एक वेगवेगळे नरकाचे प्रकार आहेत. आणि ह्याचं भागवतामध्ये खूप म्हणजे सखोल वर्णन आले, तर आपण इतके खोलात जायला नको की कुठले नरकाचे प्रकार आहेत आणि काय. पण त्यापैकी म्हणजे वेगवेगळे नरकांचे जे प्रकार आहेत त्यापैकी जो जो एक नरक आहे त्याचं नाव आहे महार उर्वा, असं नाव आहे. महार उर्वा. तर असा जो नरक आहे, तर त्या नरकामध्ये त्याला स्थान मिळतं. आणि त्याच्या पूर्वजांसह तो पतित होतो. म्हणजे तो एकटाच नाही, तो म्हणजे ज्यांनी कोणी निंदा केली त्याच्या पूर्वजांसह, म्हणजे मृत्यू पश्चात तो तिथे ढकलला जातो त्याच्या पूर्वजांसह. म्हणजे केवढं मोठं, म्हणजे केवढं मोठं नुकसान आहे पहा, म्हणजे किती मोठं पतन आहे पहा. म्हणजे अशा पद्धतीनं वैष्णव निंदेचे अत्यंत गंभीर परिणाम आहेत. म्हणून आपल्या जिभेवर आपला नेहमी काय पाहिजे, संयम पाहिजे. आपण एखाद्या वैष्णवाची निंदा करता कामा नये. अशा वैष्णव निंदेचे परिणाम काय होतील, आपलं पतन होईल. आणि आपलंच नाही तर म्हणजे आपल्यासह आपल्या पूर्वजांसह पण पतन होईल, ते देखील नरकात ढकलले जातील. म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये जर एखादा भक्त जन्माला आला आणि कृष्ण भक्त असेल, कृष्ण भावना होईल, तर तिथले त्याचे जे पितर असतात पितृलोकामध्ये, असे पूर्वज असतात,
ते अत्यंत आनंदी होऊन नाचायला लागतात की आता आपल्याला मुक्ती मिळेल म्हणून, आणि आपल्याला आता आपल्याला पुढची गती मिळणार म्हणून. पण अशा पद्धतीनं जर वैष्णव निंदा त्या भक्ताकडून झाली तर काय होतं, तर तो पतित होतो पहा. म्हणजे तो स्वतः तर पतित होतोच, पण त्याचबरोबर काय होतं, तर तो त्याचे जे पूर्वज आहेत तर त्यांच्या देखील पतनाचं कारण ठरतो पहा. आणि ह्यासाठी आपण वैष्णव अपराधांपासून स्वतःचा बचाव केला पाहिजे पहा. मग हे आपण आता अभ्यासला, तर पुढे जाऊ आपण. आता वैष्णव अपराधामध्ये आपण पुढच्या टप्प्याला जाऊन आता हा श्लोक जो आहे तर तो अभ्यासणार आहोत. यदि वैष्णव अपराध ओहे हाते माता उपावेळी वा चिवेळी तारा चुकी याय पाता. म्हणजे काय की या भौतिक जगात राहून सेवा देत असताना जर एखादा कोणी वैष्णव म्हणजे जो वैष्णव आहे किंवा वैष्णव भक्त आहे त्याच्या चरणी अपराध करतो, तर त्याची अवस्था, जे एखादा उन्मत्त हत्ती असतो ना, तर तो प्रमादापोटी म्हणजे खुळेपणाने, जसं लता वेली उपटतो, तोडून टाकतो, फेकतो बा, मुळासकट उपटतो आणि फेडू म्हणजे तो काय करतो, तर तो उन्मत्त होऊन जशा पद्धतीनं लता वेली उपटून टाकतो अशा पद्धतीनं होईल. म्हणजे त्याची भक्तिलता सुकून जाते. म्हणजे मध्य लीलेमधला हा 19वा जो अध्याय आहे मध्य लीलेचा, तर त्याच्यामध्ये 156वा हा श्लोक आहे. तर त्याच्यामध्ये हे वर्णन आपल्याला पाहायला मिळतं. तर त्या मध्य लीलेमध्ये एकच म्हणजे हाच तिथलाच हा श्लोक म्हणजे थेट आहे, तर तो इथे या स्लाइड मध्ये आपण घेतलाय. आणि हत्तीचं उदाहरण तिथे त्यांनी त्या श्लोकामध्ये दिलंय. तर ह्याच्यावरून आपण काय समजून घ्यायचं, तर जेव्हा आपल्याला एखाद्या वैष्णवाविषयी निंदा वाटते किंवा जे द्वेष वाटतो, म्हणजे काय, तर तो उन्मत्त झालेला असतो की मी किती ज्ञानाने युक्त आहे, मी किती सर्वश्रेष्ठ भक्त आहे, आणि मग माझ्यासारखं जे आहे तर ते कुणीच भक्त नाही, अशा पद्धतीचं जेव्हा त्याला अहंकार किंवा अभिमान होतो, तर त्यावेळेला काय होतं, तर त्यावेळेला त्या भक्ताकडून अशा पद्धतीचं जे आहे तर ते म्हणजे वर्तन आहे तर ते होत असतं. आणि त्यामुळं त्याच्याकडून जी काही वैष्णवांची निंदा होते, जे काही वैष्णवांचा द्वेष होतो, तर त्याचे परिणाम काय मिळतात ते आपण भक्तिविनोद ठाकूरांनी सांगितले, ते आपण अभ्यासले. मग आता आपण पुढे जाऊ. म्हणजे वैष्णव अपराध झाल्यावर जे आहे तर ते त्याचं वर्णन हे एक प्रकारे केलंय या श्लोकामध्ये, की काय म्हटलं जातं, उन्मत्त हत्तीप्रमाणे, म्हणजे त्याला म्हटलं तर उन्मत्त हत्तीसारखा वागत असतो तो जो भक्त असतो तो, आणि त्याच्याकडून जे आचरण होतं ते एखादा उन्मत्त हत्ती कसं असतं तसं आचरण होतं. मग अशा पद्धतीचं आचरण आपल्याकडून वैष्णव म्हणून अपेक्षित नाही. मग आपण याच्यातनं बोध घ्यायचा. म्हणजे जो किंवा दुसरं उदाहरण काय आहे हत्तीचं, ते वेगळं आहे, म्हणजे त्याच्याविषयीचा श्लोक आपण आधी अभ्यासला होता आधीच्या स्लाइड मध्ये, की जो हत्ती असतो तर तो तलावामध्ये जातो आणि आंघोळ करून येतो. स्वच्छ आंघोळ करून येतो, सरोवरामध्ये जातो. पण स्वच्छ आंघोळ करून येतो म्हणजेच काय, शुद्धीकरण होतं त्याचं थोडक्यात. म्हणजे आपण म्हणू की एखादा वैष्णव आहे तो आपण भक्तीचे प्रयास करून शुद्धीकरणाच्या प्रक्रियेतून जात असतो, जसं हत्तीने तलावात जाऊन आंघोळ केल्यासारखी आहे. पण काय होतं की बाहेर आल्यानंतर तो पुन्हा काय करतो, चिखलात लोळतो, किंवा वाळूमध्ये लोळतो. म्हणजेच काय की सगळे पुन्हा भौतिक स्तरावरचे म्हणजे जे काही विकार आहेत ते सगळे पुन्हा तो घेतो आपल्या, म्हणजे आपल्याला स्वतःला देह समजतो आणि त्यानुसार तो वागतो. मग निंदा, द्वेष, असूया सगळे करण्यासाठी आपण स्वतःची आंतरिक शुद्धी करण्यासाठी नाम घेतलं, बाह्य शुद्धीसाठी आंघोळ केली, स्वच्छ शुची आपण बाळगली, असं सगळं आचरण केलं आपण जे काही शास्त्रामध्ये सांगितलंय. पण जर आपण वैष्णव निंदा केली, द्वेष केला वैष्णवांच्या विषयी, म्हणजे त्यांना त्यांच्या म्हणजे त्यांना अगदी क्रोधित त्यांच्या अंगावर धावून गेलो, त्यांना मारायला जाऊन गेलो, हिंसा केली, तर मग हे काय उन्मत्त हत्तीसारखं आचरण झालं हो ना. म्हणून हे जे अशा पद्धतीचं आचरण आहे, म्हणजे अगदी शब्दांनी सुद्धा, शब्द सुद्धा अस्त्र बनतात. प्रत्येक वेळी काही अंगावर धावून जायला आवश्यक नाहीये, हो की. मग शब्द सुद्धा अस्त्र बनतात, शब्द सुद्धा हत्यार बनतात. मग अशा पद्धतीचं जेव्हा आपण आचरण करतो तर तेव्हा ते काय आहे, वैष्णव अपराध मानला जातो. आता पुढे जाऊ आपण.
आता या स्लाइड मध्ये आपण अभ्यासणार आहोत की जर एखादा वैष्णव आहे तर त्याच्या चरणी म्हणजे जेव्हा आपण अपराध करतो तर त्यावेळेला काय घडतं, तर हे आपण अभ्यासणार आहोत. मग म्हणजे ती कशी प्रक्रिया घडते तर ते आपण अभ्यासणार आहोत. हो, त्याची 20वी स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. ही आपण चर्चा केली. 20वी स्लाइड घेऊया. ह्याच्या पुढची ही 19 आहे माताजी. 18 आणि 19 मी संयुक्तिकपणे चर्चा केली. आता ही 20वी आहे. हा, तर आता जर कृष्णांचा आपण अपमान केला तर ते सहन करतात. पण जर कृष्णांच्या भक्तांचा कोणी अपमान केला तर ते कधीही सहन करत नाहीत. ते काय करतात, त्याला दंडित करतात. जसं एखाद्या बड्या व्यक्तीचा आपण अपमान केला तर तो जाऊ दे म्हणतो. म्हणजे बडा व्यक्ती म्हणजे कोण, तर असा श्रेष्ठ भक्त असेल तो एक वेळ सोडून देईल. म्हणजे असा श्रेष्ठ ज्येष्ठ भक्त येतो, तो काय म्हणाल, ही शुद्धीकरणाची प्रक्रिया सुरू आहे आपण भक्ताची आणि आपण सोडून देऊ. म्हणजे तो प्रेमळ असतो, प्रेमभाव असतो त्याच्यामध्ये, तो त्याच्याकडे दुर्लक्ष करेल. पण पण आपण समजून घेऊ की जर आपण त्यांच्या मुलांना किंवा अपत्यांना काही केलं, इजा केली, म्हणजे दुखावलं, तर तो कधीच नाही सहन करणार. म्हणजे एखादा जरी भक्त असेल पण छोट्या मुलांना अपत्यांना, म्हणजे एखादा श्रेष्ठ व्यक्ती आहे, ज्येष्ठ व्यक्ती आहे, म्हणजे ज्ञानाने उच्च अधिकाराने स्थित आहे, तो आपल्यापेक्षा उच्च स्तरावर, आणि त्याला जर आपण म्हणजे त्याच्या आपण अपराध केला तर तो सोडून देईल. म्हणजे तो काय करेल, आपल्याला दुर्लक्ष करेल. म्हणजे हे शिकतायत अजून म्हणेल. पण त्याची जी मुलं आहेत, म्हणजे आपण भौतिक स्तरावर जाऊन पुन्हा त्याच्या मुलांना अपत्यांना आपण काही काही कारण नसताना म्हणजे आपण इजा केली किंवा दुखावलं तर तो सहन करेल का? कुठलाच वैष्णव किंवा कुणीही सामान्य व्यक्ती सुद्धा नाही सहन करणार अगदी. मग तसंच आपण कोण आहोत, कृष्णांचे सुपुत्र सुपुत्री आहोत, हो की नाही? आणि मग कृष्णांचे आपण सुपुत्र सुपुत्री आहोत म्हणजे कृष्ण कोण आहेत, आपले परमपिता आहेत. मग आपण त्यांचे जीवात्मक अंश आहोत. मग भक्त हे असे जे शुद्ध भक्त आहेत हे सुद्धा भगवान यांना आपले सुपुत्र सुपुत्री म्हणून अत्यंत प्रिय असतात. म्हणजे भक्त म्हणून प्रिय असतातच. मग भगवंतांना कसं बरं आवडेल की आपल्या मुलाला कुणी म्हणजे त्याचा द्वेष केला, त्याला कुणी इजा केली, त्याच्या चरणी कुणी अपराध केला, म्हणून भगवान यांना राग येतो. म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांचा क्रोध होतो आणि भगवान दंडित करतात. म्हणजे भक्त असतात ते इतके इतके प्रेमळ असतात, म्हणजे भगवानांचे शुद्ध भक्त असतात, तर ते इतका प्रेमभाव असतो की ते क्षमा करतात. ते त्याच्याकडे दुर्लक्ष करतात. पण भगवान यांना आपल्या कुठल्याही भक्ताचा अनादर केलेला बिलकुल आवडत नाही. भक्त प्रल्हादांचं उदाहरण आपण अभ्यासूया. प्रल्हाद महाराज जे होते तर त्यांना त्यांचे पिता आहेत हिरण्यकश्यपूंनी काय केलं, तर त्यांनी काय केलं, हत्तीच्या तोंडी दिलं, कड्यावरून ढकललं, म्हणजे अशा कितीतरी गोष्टींनी त्यांना त्रास दिला, हो की नाही? आपण त्यांच्या लीलेमध्ये अभ्यासलंय. मग त्यावेळेला नरसिंह भगवान जे आहेत म्हणजे भगवान स्वतः नरसिंहाच्या रूपात तिथे अवतरले आणि त्यांनी काय केलं, दंडित केलं अशा म्हणजे असे जे पिता होते, असुर पिता होते प्रल्हाद महाराजांचे, त्यांना. मग ह्याच्यावरून आपण समजून घ्यायचं की असे जे म्हणजे भगवान यांचे जे भक्त आहेत तर ते कोण आहेत, सगळेच भक्त आपण सगळेच भगवानांचे कोण आहोत, तर सुपुत्र सुपुत्री आहेत. आपल्या मुलाला आपल्या अपत्याला कोणी त्रास दिला, इजा केली, आवडेल का भगवानांना? मग ते शब्दांनी असो नाहीतर कुठल्याही प्रकारे असो, अनादर करून असो, कुठल्याही प्रकारे त्याचा म्हणजे त्याला एक प्रकारे म्हणजे त्याचा जो सन्मान आहे तर त्याला म्हणजे त्याला इजा पोचेल किंवा खरोखर बोलून किंवा त्याच्या चरणी वेगवेगळ्या पद्धतीने अशा म्हणजे द्वेष करून, निंदा करून अपराध केले तर भगवान यांना बिलकुल आवडत नाही. आणि त्यामुळे काय करतात, भगवान विसरत नाहीत, भगवान दंडित करतात. मग गुरु महाराज आपले अत्यंत प्रेमळ असतात. गुरु महाराज जे असतात ते अत्यंत मर्सीफुल असतात. पण गुरुचरणी जर आपला अपराध झाला तर गुरु क्षमा करतील, पण भगवान क्षमा आपल्याला करत नाहीत. हे सगळ्यांनी लक्षात ठेवूया. आता आणि हेच श्रील प्रभुपादांनी सांगितलंय त्यांच्या लेक्चरमध्ये, जे लॉस एंजेल्सला झालं होतं 1973 साली. आता पुढे जाऊ आपण. हा, हरिस्थाने अपराधे तारी हरी नाम, तोमस्थाने अपराधे नाही परितारी. आता याचा अर्थ काय तो आपण आता पुढच्या स्लाइड मध्ये समजून घेणार आहोत, त्याचा भावार्थ. हा, मग त्याची पुढची स्लाइड घेऊ. हा, तर आता
ह्याच्यामध्ये वैष्णव विजयपती नावाचं श्रील नरोत्तम दास ठाकूर यांचं जी रचना आहे, तर त्याच्यामधलं म्हणजे जे हा जो श्लोक आहे तो त्याच्यामधला आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी काय म्हटलंय, तर भगवन नाम किंवा हरिनाम जे आहे, आपण जरी एखाद्यानं भगवान नामात जे आहे तर ते म्हणजे त्याचा अनादर केला किंवा भगवान यांना अपमानित केलं, निंदा केली त्यांची, तर आपण वाचू शकू. पण जर भगवान यांच्या भक्तांची एखाद्याने निंदा केली, हरिभक्ताची निंदा केली, तर त्या निंदेचा म्हणजे ती जी निंदा आहे तर तो अपराध जो आहे, म्हणजे तो निंदेचा जो अपराध आहे त्यापासून त्याला म्हणजे कोणीही ना वाचवू शकेल का? नाही तरी पार म्हटले. म्हणजे ह्याच्या नाही नाही तरी नाही तरी परी असं ते आहे वाक्य. आधी आपण श्लोक अभ्यासला त्याच्यामध्ये. किंवा नाही परी तरी अशी ती रचना आहे. म्हणजे नाही तरी पार हे आपल्याला समजण्यासाठी. पण ते म्हणजे श्लोकामध्ये आहे ते काय, नाही परी तरी म्हणजे काय, तर असा जो वैष्णव आहे त्याला कुणीही वाचवू नाही शकेल. नाही तरी परी याच्यावरून आपण समजून घ्यायचं तीन शब्दांची फोड काय आहे, की काय म्हणजे त्यांनी काहीही केलं तरी तो वाचू नाही शकणार. हरिभक्तांची जर निंदा केली तर इतके भगवान त्याच्यावर क्रोधित होतात. एक वेळ भगवान यांना म्हणजे अपमानित केलं, तरी निंदा केली तर त्याला क्षमा मिळेल. म्हणजे पहा, वेगवेगळ्या भक्तांची जी उदाहरणं आहेत, भगवान यांचं जर ज्या गाथा आहेत, भगवान यांच्या ज्या विजय कथा आहेत, तिथे भगवान यांना अपमानित जरी केलं तरी भगवान यांनी त्या भक्तांना क्षमा केली ना. आणि ते जे भक्त आहेत तर त्यांच्यावर भगवान यांची कृपा झाली. म्हणजे शिशुपाल जो आहे तर तो अत्यंत मत्सरी होता. त्यांनी भगवान यांची निंदा केली भर दरबारामध्ये, पण त्याला भगवान यांनी दंडित देखील केलं आणि सुदर्शन चक्र त्याच्यावर सोडलं. पण त्यानंतर म्हणजे जो भगवान यांचा म्हणजे अशा पद्धतीनं तो निंदक होता, मत्सरी होता, पण त्याला त्यानंतर मुक्ती देखील मिळाली. तो भगवान यांच्या शरीरात जाऊन एकरूप झाला. म्हणजे काय, की भगवान अशा पद्धतीने एका वेळी निंदकावर पण दया करतील किंवा ह्या ज्या ज्या असुरांचा वध केला त्यांना देखील काय मिळालं, भगवान यांची कृपाच मिळाली. भगवान यांच्या आत्मा मरण म्हणजे काय, भगवान हे परम पवित्र आहेत आणि त्यांचा जेव्हा स्पर्श होतो आपल्याला तेव्हा आपल्यामध्ये अपवित्र काही राहतच नाही. म्हणजे असुरांना मुक्ती मिळाली वेगवेगळ्या. मग अशा पद्धतीनं भगवान यांची जरी निंदा केली तरी काय होईल, एक वेळ ते क्षम्य आहे. भगवान इतके कृपाळू, इतके दयाळू आहेत म्हणजे. आणि त्याच्याही पेक्षा चैतन्य महाप्रभू परम दयाळू आहेत. म्हणजे जो कोणी आहे, पापी चांडाळ कुणीही असो, त्या सगळ्यांना भगवत प्रेमाचं वितरण करायला त्यांनी अवतार धारण केला. त्यांना महावदानी आहे असं म्हणतात. मग अशा पद्धतीने भगवान त्या प्रत्येकाला करून म्हणजे आपल्या करुणा दाखवून त्याला क्षमा देऊ शकतील. म्हणजे करुणेचा सागर आहेत भगवान म्हणजे. पण त्याच्या भक्तांची जर कुणी निंदा केली तर तो बिलकुल वाचू शकत नाही, त्याला कुणीही वाचवू शकत नाही. पहा म्हणजे अशा पद्धतीचा हा वैष्णव अपराध आहे. म्हणून आपण भक्तांची निंदा करायचीही नाही, आपण ऐकायचीही नाही. जे मध्यमाधिकारी भक्त असतात आता, तर त्यांच्या बाबतीत कसं असतं, ते उच्च स्तरावर असतात. मग ते काय करतात, की ते भेद भक्तांमधला जाणून घेऊन त्यानुसार त्याला मार्गदर्शन करण्यासाठी एखादा भक्तामध्ये कुठले गुण आहेत, कुठले दोष आहेत, अशा पद्धतीने ते अभ्यासण्याच्या स्तरावर, भक्ती स्तरावर त्याला पुढे नेण्यासाठी, तर अभ्यासनाच्या स्तरावर मध्यम अधिकारी भक्त आपण नव्हे, आपण अजून कनिष्ठच अधिकारी आहोत. तर हे जर करत असतील तर तो अपराध नसतो. कारण तिथे सुद्धा भगवान यांची लीला आहे. भगवान कधी कुणाच्या भक्तांच्या बाबतीत पक्षपात करत नाही. तर भगवान काय करतात, सगळ्यांना समान प्रेम करत असतात. मग भगवान अशा पद्धतीनं कुणाला दंडित नाही करू शकत, म्हणजे पक्षपात करून. मग भगवानांनी हे अधिकार कुठे दिलेत, कशी योजना आहे पहा. भगवानांचं सगळं काही म्हणजे सुनियोजन आहे, कुठेही त्रुटी दोष नाही पहा. तर मध्यम अधिकारी भक्त जे असतात, तर ते काय असतात, त्यांना म्हणजे पारख करता येते आणि त्यानुसार त्या त्या भक्तांना मार्गदर्शन करता येतं. आणि जे उत्तम अधिकारी असतात ते काय असतात, त्यांच्यामध्ये हृदयामध्ये अत्यंत प्रेम असतं सगळ्या प्राणीमात्रांमध्ये. ते प्रत्येक प्राणीमात्रांमध्ये परमात्म्याला पाहत असतात. मग ते अभक्तांमध्ये पण कृष्णाला पाहतात, परमात्म्याला पाहतात. त्यामुळे त्यांना प्रेमच वाटतं, त्यांना ते भक्त समजतात. मग त्यांना सुद्धा उत्तम अधिकारी स्तरावरून मध्यम अधिकारी स्तरावर येऊन डिस्क्रिमिनेशन म्हणजे भेद करून
त्यांना योग्य ते मार्गदर्शन करायला लागतं. मग अशा पद्धतीचा जर भेद केला तर ती निंदा नाही बरं का भक्तीमध्ये, सगळ्यांनी समजून घेऊया. मग ते भक्त जे मार्गदर्शन करणारे शिक्षा गुरु असतात तर त्यांना म्हणजे काही अंशी म्हणजे ते जे करतात तर ते कशासाठी करतात, त्यांचं उद्देश्य काय असतं किंवा उद्दिष्ट काय असतं, त्यांचं अंतिम ध्येय काय असतं, तर ह्या साधकाची प्रगती कशी होईल ह्या दृष्टीनं जर तो भेद किंवा त्यांचे गुणदोषाविषयीचं जे काही विश्लेषण आहे हे केलं गेलं असेल उच्च स्तरावरील भक्ताकडून ना असे तर किंवा श्रेष्ठ स्तरावरील भक्ताकडून किंवा मध्यम अधिकारी भक्ताकडून, तर ते निंदा नाही बरं का, हे आपण समजून घेऊया. तर एखाद्याविषयी द्वेष वाटून जी निंदा होते आणि त्या म्हणजे त्या ती जी निंदा आहे वैष्णव निंदा किंवा वैष्णवचरणी अशा द्वेषातून निंदेतून जो अपराध निर्माण होतो, म्हणजे आपण कृती चुकीच्या करतो तर तो वैष्णव अपराध घडतो, मग त्याला अपराध म्हटले. आणि ही निंदा कशी उत्पन्न होते हे आपण समजून घ्या, भागवतामध्ये खूप छान दिले ते. तर सर्वात प्रथम आपल्याला त्या व्यक्तीविषयी जे आहे ते म्हणजे जे आहे तर तो द्वेष म्हणजे द्वेष वाटतो निंदेच्या आधी. आणि म्हणजे त्याच्या म्हणजे द्वेष निर्माण होतो त्याच्या मनात आणि म्हणून ती निंदा म्हणजे कर्माच्या स्तरावर म्हणजे शब्दांच्या स्तरावर व्यक्त होते, म्हणजे वैष्णव निंदा म्हणजे हे फार पुढचा टप्पा आहे. सगळ्यात आधी त्याला काय वाटतं, असूया वाटते. असूया किंवा आपण जेलसी म्हणतो ना, तर ती निर्माण होते. आणि त्यातून म्हणजे ईर्ष्या, थोडक्यात मग ईर्ष्या निर्माण होते. ईर्ष्या करतात ना दोन विद्यार्थी एकमेकांमध्ये. आपण शाळेमध्ये पाहतो, माझा पहिला नंबर येणार की तुझा येणार, म्हणजे उदाहरण दिलं भौतिक स्तरावर तर असं. किंवा जे अभक्त आहेत किंवा भक्त असतील तरी सुद्धा आपली शुद्धीकरणाची प्रक्रिया सुरू आहे, आपण अभक्त आहोत, मग त्यांच्यामध्ये पण ईर्ष्या असते. मग ही भौतिक स्तरावर जेव्हा असते तेव्हा तो विकार बनतो, पण ते आध्यात्मिक जगतात असते तेव्हा ते काय बनतं, भक्तीचं लक्षण बनतं. म्हणजे कसं, गोपीजनांमध्ये गोपी ज्या होत्या त्यांच्यामध्ये कृष्णांची सेवा कोण चांगल्या पद्धतीने करेल आणि मला करायला मिळेल सेवा की तुला करायला मिळेल, अशी चढावड होती. मग हे जे होतं हा आध्यात्मिक स्तरावरचा भक्तीतला उच्च कोटीचा भाव आहे, असं समर्पण असणं. पण तेच जेव्हा भौतिक जगतामध्ये येतं तेव्हा ते विकृत बनतं, म्हणजे ती ईर्ष्या बनते. आणि भौतिक विकार बनतो. मग ईर्ष्येचा परिणाम काय होतो, पुढे जाऊन तो भक्त म्हणजे त्या ईर्ष्या जेव्हा वाटते त्यावेळेला काय होतं, पुढे जाऊन त्याची परिणती जी होते ती द्वेष होतो, द्वेष वाटायला लागतो त्या व्यक्तीविषयी. आणि द्वेषाची परिणती कशामध्ये होते, निंदा, आणि मग ती कृतीच्या स्तरावर व्यक्त होते, म्हणजे तोंडाने बोलून दाखवलं जातं. त्यामुळं त्या निंदेमुळं किंवा त्या द्वेषामुळं आतल्या ती कृती त्या भक्ताच्या बाबतीत त्याला त्रासदायक, त्याला उपद्रव होईल अशी केली जाते. मग हे काय आहे, सगळं अपराधाचंच प्रतीक आहे. आणि ह्याच्या पुढचा टप्पा असतो मग हिंसा, म्हणजे अंतिम टप्पा आहे हिंसा. मग अशा पद्धतीने ईर्षेतून निंदेचा जन्म होत असतो. आणि म्हणून ह्या सगळ्यावरती उपाय म्हणजे काय आहे, हरिनाम. नामना प्रकारे बहुधा निज सर्व शक्ती, आपल्या मनातले विकार, ईर्ष्या हे सगळं सगळं नष्ट होण्यासाठी एकमेव उपाय म्हणजे काय आहे, हरिनाम घेणं. त्याच्यामध्ये शिक्षाष्टकम मध्ये सांगितलं त्यामुळे काय, निज सर्व शक्ती, सगळी शक्ती त्याच्यामध्ये एकवटलेली आहे कृष्णांची. केवळ एक हरिनाम आपण जर घेतलं तर आपण या सगळ्या सगळ्या अपराधापासून वाचू शकतो. आणि त्या वैष्णवांची म्हणजे त्या वैष्णवांच्या चरणी आपण जाऊन जोपर्यंत क्षमा नाही मागत, म्हणजे याला उदाहरण आपण घेऊया, दुर्वासा मुनींची आणि अंबरीश महाराजांची गोष्ट माहिती आहे सगळ्यांना. मग अंबरीश महाराजांच्यावर जेव्हा दुर्वासा मुनींनी ती राक्षसीन सोडली तर त्यावेळेला काय झालं, तर सुदर्शन चक्र पाठलाग करायला लागलं दुर्वास मुनींनी अशा पद्धतीनं वैष्णवांना, म्हणजे एका वैष्णवाला त्रास दिला म्हणून. म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांचं भगवान विष्णूंचं सुदर्शन चक्र जे आहे तर ते दुर्वास मुनींचा पाठलाग करू लागलं. मग त्यावेळेला विष्णूंकडे गेल्यावरती म्हणजे दुर्वासा मुनींना विष्णूंनी काय सांगितलं, की तू जाऊन त्या वैष्णवांचे म्हणजे ते जे अमरीश महाराज आहेत तर त्यांना जाऊन काय कर, त्यांचे चरण पकड, त्यांच्या चरणांना शरण जा, त्यांना जाऊन दंडवत घाल. मग ज्या वेळेला त्यांनी जाऊन अशा पद्धतीनं क्षमा मागितली त्यावेळेला ते सुदर्शन चक्र थांबलं. म्हणजेच काय, की केवळ आणि केवळ अशा वैष्णवाची जेव्हा आपण जेव्हा क्षमा मागतो, जिची निंदा केली, तेव्हाच आपल्याला भगवान क्षमा करतात. म्हणून आपण वैष्णव अपराधांपासून स्वतःचं रक्षण केलं पाहिजे, आपण दक्ष असलं पाहिजे. आता पुढे जाऊ. हा आता
हा जो श्लोक आहे तो चैतन्य भागवत म्हणून जो आहे मध्यखंड त्याचा, तर त्यातला 22व्या अध्यायातला 22वा म्हणजे जो आहे, तर त्यातला जो अध्याय आहे त्यातला 32 आणि 33 जे श्लोक आहेत, तर ते श्लोक म्हणजे आता आपण जे स्लाइडवर पाहतो आहोत, तर ते श्लोक म्हणजे इथे स्लाइडवर आहेत ते. आता हे काय आहेत श्लोक हे आपण समजून घेऊया. ये वैष्णव स्थाने अपराध हया यारा पुनये सेई करा मिले से गुई नये आरा. थोडी बंगाली भाषा आपल्याला वेगळी वाटेल, पण आपण त्याचा अर्थ समजून घेऊया. एखाद्या वैष्णवाच्या चरणी जर कुणी अपराध केला, तर त्या पापाच्या परिणामापासून तोच वैष्णव वाचवू शकतो, अन्य कुणीही काही उपाय करू शकत नाही. म्हणजे जसं मी आता सांगितलं, अमरीश महाराज आणि दुर्वास मुनीची गोष्ट, तर एखाद्या वैष्णवांच्या चरणी जर आपण अपराध केला, तर त्याच वैष्णवाच्या चरणी जाऊन आपल्याला साष्टांग दंडवत घालावं लागेल किंवा माताजींना पंचांग प्रणाम करावं लागेल. म्हणजे त्या वैष्णवाविषयी आपण जर अपराध केला, तर तोच वैष्णव त्याची जाऊन आपण क्षमा मागितली, हम्म आणि त्याला शरण गेलो, आणि आपण शरणागतीचा मार्ग म्हणजे काय, त्याच्या चरणांशी जाणं. तर अशा पद्धतीने जेव्हा आपण क्षमा मागतो, तेव्हा तो वैष्णवच आपल्याला क्षमा करू शकतो, अन्य कुणीही नाही. आणि अशा वैष्णवांच्या चरणांशी जाऊन जोपर्यंत आपण क्षमा मागत नाही, तोपर्यंत आपला अशा पद्धतीने पतन होतच राहतं, आणि आपण अशा पद्धतीने म्हणजे आपलं जे भक्ती लता आहे, तर ती सुकून जायला लागते. म्हणजे म्हणजे ती जी हळूहळू वाढलेली असते भक्ती लता, मग तिची प्रगती जी झालेली असते ती हळूहळू क्षीण होत जाते. आणि यासाठी आपण काय केलं पाहिजे, वैष्णव चरणांशी म्हणजे आपले अपराध नाही होणार यापासून स्वतःचा बचाव केला पाहिजे. आता पुढे जाऊ आपण. हा होता की पुढचा. हा, आता हरिनाम चिंतामणी जो ग्रंथ आहे, म्हणजे भक्तिविनोद ठाकूर जी आहेत तर त्यांचा, तर त्याच्यामध्ये क्षमेविषयी महत्वाची काही सूत्र दिली, तर ती आपण आता समजून घेणार आहोत. मग जर कोणी साधू संत असे असतील आणि त्यांचा अपमान केला, म्हणजे मूर्ख प्रणाली, किंवा म्हणजे असं होतं, जसं हत्तीचं मी उदाहरण दिलं, किंवा म्हणजे असा जो असतो माजलेला हत्ती आपण असं म्हणतो तो, तर तशा पद्धतीने किंवा मूर्खपणाने, म्हणजे जेव्हा माणूस क्रोधित होतो तेव्हा त्याची स्मृती आणि मती दोन्ही भ्रष्ट होतं, आणि बुद्धीही भ्रष्टच असते म्हणजे थोडक्यात. तर मग अशा वेळेला म्हणजे तो भ्रमित होऊन काय करतो, करतो. तर अशा पद्धतीने त्यानं भ्रमित होऊन जर चुकीचं म्हणजे असं कृत्य केलेलं असलं, अशा एखाद्या संत किंवा साधू म्हणजे कोण, तर कृष्ण भावना भावित व्यक्ती, तर त्यांचा जर त्यांनी म्हणजे त्यांचा अपमान केला किंवा त्यांच्या चरणी अपमान, म्हणजे अपमान म्हणजे तो वैष्णव अपराधच झाला, तर त्याच्या चरणांशी लोटांगण घेऊन आपण त्या अपराधापायी, म्हणजे जो काही अपराध झालाय, तर त्यापायी त्यांच्या चरणी आपण लोटांगण घेऊन आपण काय केलं पाहिजे, अश्रूंनी त्यांचे चरण धुवून त्यांच्याकडे दयेची क्षमेची याचना केली पाहिजे. त्यांच्याकडे अशा पद्धतीची, म्हणजे एखादा भिकारी जशी भीक मागताना याचना करतो, अशी दयेची भीक मागितली पाहिजे. अशी याचना आपली तीव्र आर्ततेने झाली पाहिजे. इथं चित्रात आहे पहा. सनातन गोस्वामी जे आहेत, तर त्यांचा भाव कसा होता चैतन्य महाप्रभूंच्या विषयी, म्हणजे भक्ताचा भाव कसा होता, तर त्याचं हे चित्र आहे. म्हणजे आपण म्हणजे भगवान यांच्या चरणी किंवा अशा श्रेष्ठ साधू पुरुषांच्या चरणी आपला दयेचा आणि लीनतेचा भाव असला पाहिजे. म्हणजे त्यांची सर्व दया आपल्याला मिळावी यासाठी आपण लीन किंवा हीन दीन म्हणून त्यांच्याकडे जावं. म्हणजे एखादा जसा भिकारी असेल अशा पद्धतीने जावं आणि त्यांच्याकडे दयेची क्षमेची याचना करावी, आणि आपण काय करावं, त्यांच्या चरणांशी लोटांगण घ्यावं की मला तुम्ही क्षमा करा, माझ्यावर दया करा, तुमच्या चरणी दयेची मी याचना करत आहे, अशा पद्धतीने. आणि आपल्याला खरा पश्चाताप झालेला असला पाहिजे, आणि तो आपल्या अश्रूंनी म्हणजे व्यक्त, म्हणजे आपल्या भावपूर्ण व्यक्त, म्हणजे जेव्हा आपल्याला हृदयापासून पश्चातापाची भावना होते तेव्हा अश्रूंनी व्यक्त होतो. त्यांचे चरण आपण धुतले पाहिजेत आपल्या अश्रूंनी, इतका तो पश्चाताप असला पाहिजे. आणि त्यांचं हृदय कोमल होईपर्यंत आणि ते आपल्याला प्रेमाने आलिंगन देईपर्यंत म्हणजे आपण त्यांना क्षमा मागितली पाहिजे. पण असे जे वैष्णव असतात उच्च कोटीचे, तर ते काय करतात, आपल्याला म्हणजे इतकी परीक्षा पाहत नाहीत, ते आपल्याला प्रेमाने जवळ करतात
आणि ते काय करतात, आलिंगन देतात किंवा आपल्याला या अपराधापासून वाचवतात. म्हणजे साधू निंदेचा परिणाम काय आहे पहा. आपण अभ्यासलं की आपलं पतन होतं, आपले दोष वाढतात, आपली पापाची फळं पुन्हा फलप्रद व्हायला लागतात, असं सगळं आपण अभ्यासलं. आणि त्याचबरोबर पूर्वजन्मातली जी पाप म्हणजे असतात तर ती पण फलद्रूप व्हायला म्हणजे ती जी कूटबीज ह्या स्तरावर नष्ट झालेली असतात तर ते पुन्हा निर्माण होऊन ते फलद्रूप सुद्धा होऊ शकतात, जर शुद्धीकरणाची प्रक्रिया सुरू आहे, आपण काही शुद्ध भक्त झालेलं नाही. मग त्यामुळे असं देखील होऊ शकतं. किंवा आपल्या मृत्यू पश्चात आपण नरकात ढकलले जाऊ शकतो आणि आपल्या पूर्वजांना पण नरकात स्थान मिळतं, इतके गंभीर परिणाम आहेत. मग त्यामुळे आपल्याकडून कोणी साधू म्हणजेच कृष्ण भावनाभरित व्यक्ती यांच्या चरणी अपराध घडला असेल, त्यांची निंदा किंवा कुठल्याही प्रकारचा अपराध असेल किंवा त्यांचा अपमान जर आपण केला, म्हणजे आपल्यासारखी आपल्याकडून अशी मूर्खपणाची कृती किंवा भ्रमित होऊन मायेमुळे भ्रमित होतो आपण आणि स्वतःलाच कोणीतरी समजतो स्वामी, अशा पद्धतीनं आपल्या आणि मग विकार उफाळतात, अशा पद्धतीने आपले अपराध होऊ शकतात. तेव्हा त्यांच्या चरणांची लोटांगण घेऊन आपण क्षमेची याचना केली पाहिजे. आणि असे जे भक्त असतात, शुद्ध भक्त, ते अत्यंत प्रेमळ असतात. आणि त्यांनी आपल्याला क्षमा केलेलीच असते. आणि ते कधीही म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला कुठला दंड करत नाहीत. जसं भगवान जे आहेत त्यांना भक्तांविषयी त्यांची निंदा केली, त्यांच्या चरणी अपराध केला तर ते त्यांना दंडित करतात, त्यांना आवडत नाही, भगवान हे क्रोधित होतात. पण असे जे भगवानांचे भक्त असतात ते आपल्याला प्रेमाने जवळ करतात. मग त्यामुळे असे जे भक्त आहेत तर त्यांच्या चरणी आपण लोटांगण घेतलं पाहिजे, त्यांच्या चरणी याचना केली पाहिजे. मग ते काय करतात, आपल्याला आलिंगन देऊन आपल्याला अपराधापासून वाचवतात. म्हणजे ते प्रेमाने आलिंगन देतात, इतके ते प्रेमळ असतात. यातून हे सांगायचं शिल प्रभुपादांना. आणि हरिनाम चिंतामणीमध्ये साधू निंदा हा जो अध्याय आहे त्याच्यामध्ये हे सगळं वर्णन खूप छान पद्धतीने आलंय. त्याचं मी सार सांगितलं आपल्या सगळ्यांना. आता पुढे जाऊ आपण. हा, तर श्रील प्रभुपाद काय सांगतात, आपण अज्ञानी आहोत, सेवेमध्ये येतो तेव्हा सर्व वैष्णव सदाचार लगेच पालन म्हणजे आपल्याला करता येईल असं नाही. पण म्हणून आपण म्हणजे आपल्याला काही सगळ्या वैष्णवांना म्हणजे सगळ्या वैष्णवांसाठी जे काही विधिविधान आहेत, वैष्णव आचार संहिता म्हणून आपण शिकतो आहोत आता, हो की नाही, सगळे शुद्धीकरणाच्या प्रोसेसमध्ये आहोत, शुद्धीकरणाच्या प्रक्रियेमध्ये आहोत. मग आता सगळ्याच वैष्णव सदाचारांचं काय आपल्याला लगेच पालन करता पण येणार नाही, आपल्याला अजून माहित पण नाहीयेत सगळे वैष्णव सदाचार. इतकं सखोल ज्ञान आहे ते. मग सगळेच जणच आपण शुद्धीकरणाच्या प्रक्रियेतून जात आहोत. मग त्यावेळेला आपण जर कोणावर टीका केली तर ते काय होईल, वैष्णव अपराध होईल एखाद्या वैष्णवाविषयी. पण टीका न करता आपण त्याच्याशी मित्रत्वाचं जर वागणं म्हणजे असेल आणि इतरांना चुका कसं टाळायचं याच्याविषयीच जर आपण मार्गदर्शन केलं तर काय होईल, आपण आपल्या वागण्याने एक आदर्श प्रस्थापित करू शकू. पहा म्हणजे काय, की मित्रत्वाचं वागणं आणि त्याचबरोबर काय की आपण वैशिष्ट्याचं पालन कसं करू शकू, की आपल्या चुका कशा टाळता येईल. तर ह्याचं मार्गदर्शन आपण इतर वैष्णवांसाठी स्वतः एक आचरणातून आदर्श बनून शिकवायचं. म्हणजे आचरणातून जो शिकवतो तो आचार्य. मग प्रत्येकानं काय केलं पाहिजे, जे चैतन्य महाप्रभू आहेत ते काय म्हणतात, प्रत्येक जण गुरु होऊ शकतो आपल्यातला. म्हणजे यारद एक तार हे कृष्ण उपदेश. म्हणजे काय, की प्रत्येकामध्ये क्षमता आहे गुरु होण्याची, प्रत्येक जण गुरु बनला पाहिजे. आणि यासाठी प्रत्येकानं गुरु बनायचं म्हणजे काय, कृष्ण भावनामृताचं कृष्ण भावनामृतामधल्या आपल्याला जे गुरूंनी आपल्याला कृष्ण भावनामृताचं आचरण करण्यासाठी जी शास्त्राची विधी विधानं सांगितली त्याचं आचरण करून आपल्या आचरणातून आपण स्वतःच एक आदर्श उदाहरण म्हणून प्रस्तुत व्हायचं. प्रचार प्रसार ह्यासारखा सगळ्यात मोठा प्रचार प्रसार कुठला आहे, म्हणजे कुठला आहे तर म्हणजे सर्वात मोठ्या पद्धतीचा प्रचार प्रसार कशाला मानले गेले, तर स्वतःच एक उदाहरण बनायचं, आदर्श उदाहरण बनवून शिकवायचं इतरांना आपल्या कृतीतून, आपल्या आचरणातून. मग हे सर्वश्रेष्ठ आचरण आहे. आणि यासाठी आपण चुका टाळून जर आपण अशा पद्धतीने मैत्रीपूर्ण व्यवहाराने आचरणाने अशा पद्धतीने जर प्रत्येक भक्ताला शिकवलं तर काय होईल, ते आचरणातून शिकवण्याचा आदर्श प्रस्थापित केल्यासारखं होईल. आणि हे आचरण आपलं एक वैष्णव म्हणून असलं पाहिजे, असं श्रील प्रभुपाद आपल्याला सांगतात. म्हणजे स्वतः एक उदाहरण बनून आपण जे आहे तर ते इतर वैष्णवांना मार्गदर्शन करू शकलो पाहिजे. आणि त्याच्याही पुढे जाऊन म्हणजे की जेव्हा अशा पद्धतीचं म्हणजे वैष्णव सदाचाराचं आपण पालन करत असतो तर त्यावेळेला एखादी व्यक्ती टीका करते, आपण पाहतो, किंवा एखाद्याने आपल्याबद्दल टीका केली
आपण पाहतो, ऐकतो, म्हणजे किंवा जे काही आहे ते आपण त्या प्रसंगाला सामोरं जातो. तर जेव्हा कधी व्यक्ती अशा पद्धतीनं, मग ती टीका का होते, तर ती निंदा असते, वैष्णव निंदा. मग ती निंदा कधी होते, जर त्यावेळेला ईर्ष्या असते, द्वेष असते, तेव्हा निंदेच्या स्वरूपात ते प्रकट झालेलं असतं. मग तिथं आपण त्या प्रसंगाला सामोरं कसं जायचं, तर त्यावेळेला आपण त्यांना काय करायचं, तर त्यांच्याशी मैत्री करायची, मैत्रीचा हात द्यायचा अशा वैष्णवांना, अशा भक्तांना. नवसाधक असतील, सगळे शुद्धीच्या प्रक्रियेतून जात असतात. म्हणून श्रील प्रभुपाद इथं सांगतात की काय करायचं, त्यांच्याशी मैत्री करा. म्हणजे शास्त्रांची दृष्टी काय आहे, तत्वज्ञानाची दृष्टी काय आहे, वैदिक तत्वज्ञान काय सांगतं, की जिथे निंदा, ईर्ष्या, द्वेष हे सगळं भागवतामध्ये आहे. तर इथे आहे, तिथे तुम्ही काय करा, प्रेमाचा हात द्या. प्रेमा म्हणजे तिथं मी मैत्री पत्करा, तिथं प्रेमळ म्हणजे प्रेमळ तुमचं म्हणजे एका मित्राचं जसं आचरण असेल, मैत्रिणीचं आचरण असेल, असं असावं. हा, त्यांना सन्मान द्या आणि काय करा, त्याची स्तुती करा. मग त्यांच्या मनातली जी ईर्ष्या असते ती नष्ट होऊन जाते. आणि अशा पद्धतीने आपण उदाहरण बनवून स्वतः इतरांना मार्गदर्शन करू शकतो, त्यांच्या चुका टाळू शकतो. म्हणजे एखाद्याला विकार उफाळून वाटला असेल, द्वेष, चूक झाली असेल, ईर्ष्या किंवा वाटून त्यातून चुका होत असतात, आपण अशुद्ध आहोत, तर तिथे आपण काय करायचं, मित्रत्वाच्या भावनेनं त्यांना चुका टाळण्यासाठी मार्गदर्शन करायचं. आणि ते सगळं आधी आपलं आचरण होत असलं पाहिजे. अशा पद्धतीनं स्वतः एक उदाहरण म्हणून प्रस्तुत होणं आवश्यक आहे. हा, हा. आता हे जे आहेत ते पहिले पहिले सहा जे 5 जे आपले आणि आत्ताचा हा 6वा, तर ह्याच्यापर्यंत जे आपले म्हणजे वेगवेगळे सेशन्स झाले, तर त्याचे म्हणजे त्याच्यातले हे काही महत्वाचे मुद्दे आहेत. तर ते आपण काय करूया, की आपला हा सेशन पूर्ण झाला की एक रिव्हिजन घेऊया, तेव्हा हे मुद्दे आपण अभ्यासूया. तर त्याची पुढची स्लाइड घ्या, ही 6 स्लाइड स्किप करूया आणि पुढे जाऊया. हा होते. हरे कृष्ण. हे 6 स्लाइड झाल्यावर एक शेवटी स्लाइड आहे बहुतेक. हे इथून पुढे अजून 5 स्लाइड असतील मग त्याचे. हरे कृष्ण. हा, अजून पुढे, अजून पुढे. हा, शेवटच्या स्लाइड वर जाऊया. हा, हा, ही 32वी स्लाइड आहे ना ती. 32वी, हा. तर आता इथे श्रील प्रभुपाद काय सांगतात ते आपण समजून घेऊया आणि मग ती जी रिव्हिजन आहे ती आपण करणार आहोत. तर श्रील प्रभुपाद काय म्हणतात, की आपलं जे आचरण आहे ना, तर ते असं असलं पाहिजे, की ते आचरण पाहून, म्हणजे आपलं जे आचरण आहे ते पाहून सगळे लोक आकर्षित झाले पाहिजे. म्हणजे म्हणजे जे वेगवेगळे लोक होते युरोपमधले, अमेरिकेमधले, तर त्यांना म्हणजे जे होते, तर त्यांना ज्यांना कृष्ण भक्तीचं ज्ञान पण नव्हतं, त्यांना भगवान म्हणजे भगवान यांच्याविषयी देखील काही माहित नव्हतं. तर त्यांना भगवत भक्तीचं, कृष्ण भक्तीचं विज्ञान त्यांनी श्रील प्रभुपादांनी सांगितलं. असे हिप्पीज जे होते त्यांना. आणि ते उत्तम असे वैष्णव भक्त बनले, त्यांना वैष्णव संस्कृती आणि वैष्णव सदाचार शिकवला त्यांनी. आणि ते अत्यंत जे आहेत, तर ते आकर्षक असं म्हणजे म्हणजे त्यांचं जे रुपडं होतं ते अत्यंत आकर्षक बनलं, असं म्हणजे इतके उत्तम कोटीचे वैष्णव ते बनले. उत्तम भक्त बनले, कोणी स्वामी बनले, कोणी महाराज बनले. हम्म आणि अशा पद्धतीनं आपण समाजातल्या लोकांना आकर्षित करू शकलो पाहिजे, की ते ताबडतोब म्हणतील की हे खूप उत्तम उत्तम असे किंवा सदाचारी असे भक्त आहेत. आणि जर अशा पद्धतीनं आपण जर नाही आकर्षित करू शकलो, आपल्यामध्ये विकार असले आणि आपलं आचरण असंच असलं, वैष्णव सदाचाराचं आचरण नाही केलं, तर काय म्हणतील समाजातले लोक, लगेच सांगतील. लोक कसे असतात, दोष लगेच सांगतात, म्हणजे दुर्गुण लगेच दिसतात. दुर्गुण कसा असतो, लगेच दिसतो, पण एखादा जो गुण असतो त्याचं सगळेच कौतुक करतील असं नाही. पहा, भौतिक जगतामध्ये असं असतं. मग असा जर एखादा दुर्गुण दिसला तर लगेच तो काय आहे,
त्याचा काही उपयोग नाही असं म्हणजे असं दुर्गुण असेल तर मग आपल्या भक्तीसाठी त्याचा काही उपयोग नाही, किंवा त्या व्यक्तीचं मग भक्तीचं आचरण जरी त्याचं असेल तरी पण काय झालं, हे एक जरी दुर्गुण असा उफाळला तर हे सगळे भक्तीचे प्रयत्न व्यर्थ ठरले. आणि त्यामुळे तो काय केला पाहिजे, आपल्याला तिथेच वेळीच तो आपल्याला दुरुस्त केला पाहिजे. आणि हेच आपलं तत्व असलं पाहिजे, आपण आचार्य प्रभू. म्हणजे हे जे आहे तर ते का म्हणजे श्लोकातली पहिली ओळ आहे, म्हणजे आधी आपण आचरण करायचं. म्हणजे जसं मी आधी असलं पाहिजे आणि आपण स्वतः आचरण करून आपल्या आचरणातून आपण शिकवायचं, किंवा आपल्या आचरणातून आपला आदर्श प्रस्थापित करायचं. म्हणजे आपण आपल्या आचरणाने जो शिकवतो त्याला म्हणायचं आचार्य. आणि म्हणून म्हटले आपण आचार्य प्रभू. म्हणजे आपल्या आचरणातून उत्तम सदाचाराचं म्हणजे जो आदर्श प्रस्थापित करतो तर तोच खरा प्रचारक असतो, किंवा तोच खरा उत्तम भक्त असतो. आणि त्यामुळे काय होईल की जे असे म्हणजे आचरण ज्यांचं म्हणजे ज्यांचं बिघडलंय, किंवा असे जे आहेत म्हणजे अभक्त आहेत, किंवा जे कोणी आहेत जिथे आपण प्रचार करतोय, तर ते काय करायला लागतील, आपल्या चुका दुरुस्त करायला लागतील. किंवा आपलं आचरण जे आहे ते गांभीर्याने, म्हणजे जे वैष्णव असतील तर ते आपल्या म्हणजे तरी पण ते शुद्धीच्या प्रक्रियेतून जात आहेत, तर ते आपलं जे आचरणात मध्ये जे चुका आहेत, त्रुटी आहेत, तर त्याच्यावरती म्हणजे त्या सुधारण्यासाठी कार्य करायला लागतील, त्यांचे तसे गांभीर्याने प्रयत्न होतील. अशा पद्धतीने जो इतरांना म्हणजे शिकवतो तर तो खरा आचार्य. मग अशा पद्धतीने जे उत्तम आचरण करायला लागतील, म्हणजे स्वतः जे उत्तम आधी आचरणाने आदर्श प्रस्थापित करतील, आणि जसं आपल्या गुरूंनी सांगितलंय तशा पद्धतीनं आचरण करून उत्तम शिष्य बनतील, तोच खरा म्हणजे जो असतो तो दुसऱ्यांना शिकवण्यासाठी एक उत्तम गुरु ठरतो. म्हणजे एक उत्तम गुरु कोण असतो, तर तो पहिल्यांदा सर्वोत्कृष्ट शिष्य असावा लागतो, त्याच्या अंगी शिष्याचे सर्व सर्व गुण असावे लागतात, तेव्हा तो उत्तम काय होतो, गुरु ठरतो. मग दुसऱ्यांना आपण म्हणजे उत्तम प्रकारे कधी शिकवू शकतो, जेव्हा स्वतःच उत्तम शिष्य म्हणून आचरण असतं, जसं गुरुंनी सांगितलं तसं. मग त्यामुळे आपण पाहतो एखादी व्यक्ती आपल्याला उत्तम पद्धतीने जर म्हणजे जे आहे शिक्षा गुरु आहेत, किंवा असे वेगवेगळे गुरु असतात आपल्या जीवनात येतात, तर हे आपल्याला उत्तम पद्धतीने जर मार्गदर्शन करत असतील तर त्यांचं ते मार्गदर्शन उत्तम पद्धतीने का होत असतं, तर ह्याचं कारण आहे की त्यांचं तसं आचरणाचे प्रयत्न असतात. आणि ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे, एक उत्तम शिष्य बनायचा जेव्हा प्रयत्न करू तेव्हाच आपण उत्तम पद्धतीने इतरांना अत्यंत चांगलं असं म्हणजे मार्गदर्शन करू शकतो. आणि त्याच वेळी आपण त्यांचे शिक्षक बनू शकू, किंवा त्यांना उत्तम प्रकारे कधी शिकवू शकू, जेव्हा स्वतःचं आचरण असेल. आणि म्हणून आपण आचरणातनं तर शिकवायचंच, पण आपण देखील सगळ्या वैष्णव सदाचाराचं असं पालन करायचं की ज्या योगी आपण इतरांना मार्गदर्शन करण्यासाठी जे आहोत तर ते पात्र ठरू. अशा पद्धतीने श्रील प्रभुपाद जे आहे ते आपल्या वृंदावनातून त्यांनी जे आपलं जे संभाषण भक्तांसोबत जे त्यांचं होतं, तर त्या संभाषणाच्या माध्यमातून आपल्या समोर अशा पद्धतीचं जो संदेश आहे किंवा असा उपदेश आपल्याला देत आहेत की ज्याचं आपण पालन करणं वेळोवेळी आवश्यक आहे. आता इथे आपले वैष्णव सदाचाराचं पहिलं मॉड्यूल संपलं. त्यातलं सगळं टॉपिक्स संपलेत. आता थोडं आपण मागच्या वेळी वैष्णव वेशभूषेविषयीचे काही जास्तीचे मुद्दे होते ते घेऊ. आणि मग आपण एक रिव्हिजन आपण म्हणजे उजळणी वजा आपण घेऊया. आणि मग आपण पुढचं मॉड्यूल आपण सुरुवात करणार. थोडेसे मुद्दे जे होते वैष्णव वेशभूषेविषयीचे ते आपले होतील आता, ते आपण आता घेऊया. नाही, 5:35 झालेत. तर आपल्या क्लास